गुड मॉर्निंग स्टुडंट्स. या सेशनमध्ये आपण रोटेशनल डायनॅमिक्सची MST CET 2020ची क्वेश्चन करतो. टोटल क्वेश्चनचा काउंट खूप आहे, 103 क्वेश्चन्स आहेत समथिंग. ओके, सो मी डायरेक्टली स्टार्ट करतो विथ क्वेश्चन नंबर 1. तर पहा, पार्टिकल इज मुव्हिंग अलॉंग अ सर्क्युलर पाथ ऑफ रेडियस r विथ वेलोसिटी v. ठीक आहे. मॅग्निट्यूड ऑफ ॲव्हरेज ॲक्सेलरेशन आफ्टर हाफ रिव्हॉल्युशन. पहा ना, पार्टिकल गोल फिरतोय. ओके, वेलोसिटी किती आहे? v आहे. वेलोसिटी किती? v. हाफ रिव्हॉल्युशन झाल्यानंतर वेलोसिटीचं डायरेक्शन चेंज होणार ना. ॲक्सेलरेशन याचा अर्थ काय? चेंज इन वेलोसिटी. सांगा बरं, फायनल वेलोसिटी मायनस ऑफ इनिशियल वेलोसिटी. सी, दिस इज फायनल वेलोसिटी मायनस ऑफ इनिशियल वेलोसिटी. आता इनिशियलचा मायनस याचा अर्थ असाच ना, वेक्टरमध्ये रिव्हर्स मायनस साईन दिला तर वेक्टरचं डायरेक्शन रिव्हर्स होतं. ओके, दॅट मीन्स चेंज इन वेलोसिटी इज ॲक्च्युअली v प्लस v, दॅट इज 2v. आता किती टाइम लागला याला? टाइम पिरियड म्हणजे काय असतो? 2πr/v असतो नाही का. पण टाइम पिरियड एवढा टाइम नाही लागणार आहे. टाइम पिरियड डिवाइड बाय 2 एवढा टाइम लागेल, कारण की अर्धाच रिव्हॉल्युशन कंप्लीट झालेला आहे. ओके, सो v जातो वरती. 2v² डिवाइड बाय πr, 2v² डिवाइड बाय πr. क्वेश्चन नंबर 2 पहा, काय बोलतात? स्टोन इज टाइड ॲट द एंड ऑफ रोप ऑफ लेंथ 1 मीटर. हे घ्या, 1 मीटरचा रोप आहे. ओके, एक दगड बांधलेला आहे, गोल फिरवतोय आपण. व्हर्टिकल सर्कलमध्ये गोल फिरवतोय. ठीक आहे, पुढे रेशो ऑफ वेलोसिटी ॲट हायेस्ट पॉईंटवरती वेलोसिटी √gr असते. अँड वेलोसिटी ॲट लोवेस्ट पॉईंट, ओके, जी की असते √5gr. याचा रेशो विचारत आहेत. सो √gr डिवाइड बाय √5gr. gr कॅन्सल, 1 डिवाइड बाय √5. लोवेस्ट वेलोसिटीचा रेशो कॅल्क्युलेट केला काय आपण. क्वेश्चन नंबर 3, पार्टिकल ऑफ मास m इज रोटेटिंग इन अ सर्कल ऑफ रेडियस r. पार्टिकल आहे ज्याचा मास m आहे, r रेडियसचं सर्कल करतोय. अँग्युलर मोमेंटम l आहे. हे पहा, अँग्युलर मोमेंटम म्हणजे I ओमेगा l आहे. त्याचं सेंट्रिपिटल फोर्स विल बी, पहा आता काय. आता हा जो पार्टिकल आहे या ॲक्सिसच्या अबाउट रोटेट होतं, बरोबर ना, गोल फिरतोय. तर याचा मोमेंट ऑफ इनर्शिया तर mr² असणार. अँग्युलर वेलोसिटीला आपण v डिवाइड बाय r लिहू शकतो. सो अँग्युलर मोमेंटम हा mvr बनतो. ॲक्च्युली अँग्युलर मोमेंटम विल बिकम mvr. आपल्याला विचारलं जातं सेंट्रिपिटल फोर्स काय म्हणा. ठीक आहे ना, एक काम करतो, l² करतो. ठीक आहे, सेंट्रिपिटल फोर्स काय असतो? mv² बाय r असतो की नाही, बरोबर. तर मी एक काम करतो, हा जो r² आहे इकडे टाकून डिवाइड करतो. ठीक आहे, सो l² डिवाइड बाय r² इज इक्वल टू m² v². मला वाटतं या 2 m मधला एक m आपण इकडे देऊया परत खाली, नाही का. दोघांना आपण m ने डिवाइड करूया, बरोबर. सो mv² बनला. दोघांना आपण परत r ने डिवाइड करूया, म्हणजे mv² बाय r. हा सेंट्रिपिटल फोर्स इज l² डिवाइड बाय mr³. l² डिवाइड बाय mr³. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 4 पहा, स्टोन ऑफ मास 2 kg 2 मीटरच्या एका स्ट्रिंगला बांधलाय स्टोन, आणि हॉरिझॉन्टल सर्कलमध्ये बेसिकली गोल फिरवतोय. स्ट्रिंग मेक्स अँगल 45 डिग्री विथ द व्हर्टिकल. ॲक्च्युली हा कोनिकल पेंडुलमचा क्वेश्चन झाला याचा अर्थ. ठीक आहे, फिरतोय तो हॉरिझॉन्टलच, बट स्ट्रिंग ना 45 डिग्री अँगल करतो. ओके, मग विचारतात काय? देन द सेंट्रिपिटल फोर्स ॲक्टिंग ऑन द स्टोन विल बी. आता मला एक गोष्ट सांगा, हा आहे टेन्शन, बरोबर. हा 45 अँगल आहे. सो हा वरती असेल t cos 45 आणि या डायरेक्शनमध्ये असेल t sin 45, बरोबर की नाही. पण मला काय म्हणायचं आहे, t cos 45 आणि t sin 45 सेम असणार, कारण cos 45 आणि sin 45 सेम असतो. आता आपल्याला माहिती t cos 45 याचा अर्थ mg असतो, कारण की वरचा आणि खालचा फोर्स इक्वल असतो, बॅलन्स होतो. सो सेंट्रिपिटल फोर्स हे आयडियली t sin 45, कारण की टुवर्ड्स द सेंटर फोर्स वाला t sin 45. बट t sin 45 इज इक्वल टू t cos 45, बट t cos 45 इज इक्वल टू mg. सेंट्रिपिटल फोर्स इज नथिंग बट mg हिअर. या केसमध्ये काय, मास 2 आहे आणि ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी 10 आहे. आन्सर शुड बी 20. ऑप्शन नंबर सी. ठीक आहे, पुढे क्वेश्चन नंबर 5. बॉडी ऑफ मास m इज मूविंग अलॉन्ग अ सर्कल ऑफ रेडियस r. ठीक आहे, बॉडी आहे
जसं की मास m आहे, सर्कल करतोय ऑफ रेडियस r विथ लिनियर वेलोसिटी v. ठीक आहे, याचा लिनियर वेलोसिटी v आहे. ओके, लिनियर वेलोसिटी v/2 करायची आहे बेसिकली, बरोबर. v ची v/2 करायची, ठीक आहे. आणि सर्कल जो आहे ना, तो त्याचा जो रेडियस आहे तो 4r करायचा आहे. पहा आता वेगळा सर्कल ट्रेस करतोय तो, जिथे की लिनियर वेलोसिटी इज v/2 आणि जो रेडियस आहे तो आहे 4r. तर सेंट्रिपिटल फोर्स मध्ये किती चेंज केला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे, नाही का. पहा इथे सेंट्रिपिटल फोर्स आहे mv²/r. आता इथे सेंट्रिपिटल फोर्स किती असेल, m v² म्हणजे v²/4 इंटू r आहे लाईक 4r, बरोबर. मग सेंट्रिपिटल फोर्स, नवीन सेंट्रिपिटल फोर्स हा mv²/16r आहे, बरोबर. सो mv²/r आत्ताचा सेंट्रिपिटल फोर्स आहे, हा तेव्हाचा सेंट्रिपिटल फोर्स आहे नंतरचा. मग चेंज कितीनी करायला लागेल, चेंज म्हणजे mv²/r आत्ताच आहे, mv²/16r हा नंतरचा आहे. तर एवढा चेंज झाला ना, तर इथे 16 लिहितो, इथे पण 16 लिहितो. 16 - 1 इज लाईक 15 mv² / 16r. ओके, 15/16 नी कमी करायला लागेल सेंट्रिपिटल फोर्स. ओके, तर जाऊन बेसिकली तसं सर्कल होऊन जाईल. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 6. मोटरसायकल रेसर takes a round turn with a speed of 20 मीटर पर सेकंड. ओके, ऑन अ कर्ड रोड ऑफ रेडियस दिलाय. ओके, ठीक आहे. रेडियस दिली आहे 40 मीटर. वेलोसिटी जो आहे तो आहे 20 मीटर पर सेकंड. ओके, आता तुम्हाला माहिती की मोटरसायकलवाल्याला थोडंसं आतमध्ये लीन करायला लागतं, बरोबर, टॉपलिंग अवॉइड करण्यासाठी. आता त्याचा फॉर्म्युला काय असतो पहा, tan θ इज इक्वल टू v²/rg. ओके, हा फॉर्म्युला असतो. टॉपलिंग अवॉइड करण्यासाठी मोटरसायकलिस्टला लीन करायला लागतं. थोडंसं एक्सप्लेन करतो मी शॉर्टमध्ये. पहा, लेट अस से फॉर एक्झाम्पल आता हा मोटरसायकल आहे, मोटरसायकलवाला हे आपण मागणं बघतोय काय, आणि ज्यावेळेस तो सर्क्युलर टर्न घेतोय तर एक्झॅक्टली असं उभा राहून सर्क्युलर टर्न नाही घेऊ शकतो, त्याला थोडंसं ना असं इन्क्लाइन व्हायला लागतं. ओके, आता किती डिग्रीनी इन्क्लाइन व्हायला लागतं हा एक क्वेश्चन आहे ॲक्च्युली. तर पहा आता याचं एक्सप्लेनेशन कसं असेल. आता बेसिकली या मोटरसायकलिस्टवरती या डायरेक्शनमध्ये mv²/r एवढा फोर्स ॲक्ट होतोय आणि खालती ॲक्ट होतोय mg. ठीक आहे, लेट अस से फॉर एक्झाम्पल हा जो डायमेन्शन आहे, लेट दिस डायमेन्शन बी काही समजायला मे बी h कन्सिडर करा, h. लेट दिस डायमेन्शन बी h. ओके, तो h आहे काय हा डायमेन्शन. आता मी काय करतो, h चे 2 कॉम्पोनंट करतो असे. वर्टिकल सोबत किती अँगल करतोय बोलला हा थीटा. सो हा अँगल थीटा आहे बरं, हा अँगल. तर डेफिनेटली हा जो आहे हा कॉम्पोनंट दिस शुड बी h cos θ आणि हा जो हॉरिझॉन्टल कॉम्पोनंट दॅट शुड बी h sin θ. तर हा जो एकदम खालचा पॉइंट आहे, हा वाला पॉइंट, या पॉइंटमधून एक अशी लाईन इमॅजिन करा जी बोर्डच्या आतमध्ये आहे, नाही का. त्या ॲक्सिसच्या अबाउट तो टॉपल होतोय, म्हणजे खाली पडतोय. ओके, म्हणजे आपल्याला टॉपल न होऊ, म्हणजे होऊ द्यायचं नाहीये. कोणामुळे टॉपल होतोय, बेसिकली mg मुळे बेसिकली टॉपल होतोय. किंवा समजा असं उभा गेला असता तो एकदम सरळ, तर mv²/r मुळे तो असं बाहेर पडला असता, असं बाहेर पडला असता. सो म्हणून थोडंसं इनवर्ड लीन करतोय, सो दॅट mg त्याला इकडे ओढतोय आणि mv²/r त्याला तिकडे ओढतोय, म्हणजे बेसिकली तो तसाच तिथे राहतो, बरोबर. तर फॉर्म्युला काय बनतो पहा टॉपलिंगचा. तर mg, आता आपल्याला हा टॉर्क काढायचा आहे जो त्याला खाली पाडतो, mg इंटू तो डिस्टन्स असतो ॲक्सिस पासूनचा, विच इज h sin θ. आता mv²/r मुळे जो टॉपलिंग होतोय तर तो आहे mv²/r इंटू हा डिस्टन्स असतो, दॅट इज h cos θ. h कॅन्सल होतो, बरोबर. आता मग cos θ तिकडे गेला ना तर sin θ चा फॉर्म्युला v²/rg बनतो. हे थोडंसं फास्टमध्ये सांगितलं असेल, बट आता हा फॉर्म्युला तसा आहे पाहा. ठीक आहे, अँगल तर ते म्हणतात 45, सो tan 45 इज 1, v² 400, वेलोसिटी 20 आहे ना, डिवाइड बाय r ची व्हॅल्यू किती आहे पहा बरं, रेडियस आहे 40 आणि g आहे 10, सर्व कॅन्सल. विचारलं काय, अँगलच विचारला होता ना, ठीक आहे 45, हे सर्व कॅन्सल झालं. याचा अर्थ tan θ इज इक्वल टू 1 बनला, दॅट मीन्स अँगल शुड बी इक्वल टू 45. ओके, नेक्स्ट. At any instant, magnitude of centripetal force
Okay, on a particle of mass m performing circular motion is given by centripetal force असतो mv square by r. Okay, v square ला v into v लिहितो divide by r. v by r is omega, so mv omega असं लिहू शकतो, mv omega. Okay, next question number 8. A particle of mass 4 gram moves along a circle of radius 10 square divided by 2 pi. ठीक है, पार्टिकल है जैसे कि मास 4 ग्राम है, तो एक सर्कल करतोय जसं की रेडियस 10 स्क्वेअर म्हणजे 100 डिवाइड बाय 2 पाय. सेंटीमीटरमध्ये बरं, आता मीटरमध्ये केलं तर ॲक्च्युली 100 चालला जाईल, 1 डिवाइड बाय 2 पाय मीटर होईल नाही का, 1 डिवाइड बाय 2 पाय मीटर एवढा त्याचा रेडियस आहे. ओके, मी रिपीट वाचतोय. पार्टिकल ऑफ मास 4 ग्राम मूव्स अलॉंग अ सर्कल ऑफ रेडियस 10 स्क्वेअर बाय 2 पाय with a constant tangential acceleration. After beginning of the motion, म्हणजे मोशन सुरू झाल्यानंतर सेकंड रिव्होल्यूशन नंतर म्हणजे 2 वेळेस गोल फिरल्यानंतर कायनेटिक एनर्जी त्याची एवढी झालेली आहे नाही का. तर मग ते विचारतात मॅग्निट्यूड ऑफ टँजेन्शियल ॲक्सेलरेशन इज. आय गेस याचा बहुतेक आन्सर इथे रॉंग दिलेला आहे, मे बी प्रिंटिंग मिस्टेक असेल, मी जस्ट चेक करतो एक वेळेस. तर पहा, ओके, तर 2 रिव्होल्यूशनच्या नंतर जी कायनेटिक एनर्जी झालेली आहे, कायनेटिक एनर्जी म्हणजे हाफ mv स्क्वेअर, ती कायनेटिक एनर्जी आहे 18 × 10⁻⁵. ओके, एवढी कायनेटिक एनर्जी झालेली आहे. तर एक काम करतो, 2 टाकतो तिकडे, सो mv स्क्वेअर बाय r इज इक्वल टू 36 × 10⁻⁵. मास तर 4 ग्राम दिला, मास इकडे जाऊन जर का डिवाइड झाला, 4 ग्राम म्हणजे 10⁻³ 4 1 4 9 36 आणि हा 10⁻² होईल. सो v स्क्वेअर इज इक्वल टू 9 × 10⁻². ओके, एवढी वेलोसिटी आहे, सो वेलोसिटी हा 3 × 10⁻⁻1 बनेल. अंडर रूट काढला ना आपण आता, याचा अर्थ 0.3 मीटर पर सेकंड. एवढी वेलोसिटी बेसिकली त्यांनी गेन केलेली आहे, म्हणजे 2 रिव्होल्यूशनच्या नंतर. काय ठीक आहे, विचारतात काय मॅग्निट्यूड ऑफ टँजेन्शियल ॲक्सेलरेशन. मला सांगा, तो टँजेन्शियल ॲक्सेलरेशन काय करतो, वेलोसिटीला वाढवतो. रेडियल ॲक्सेलरेशन काय करतो, त्याला आतमध्ये पुल करतो. बट टँजेन्शियल ॲक्सेलरेशन काय करतो, तो वेलोसिटीला वाढवत असतो. ठीक आहे, आता तसं या रेडियसचं तसं काही खास काम नाही आहे तुमच्या माहितीच. तर आता पहा, एक फॉर्म्युला वापरतो मी, v स्क्वेअर मायनस u स्क्वेअर इज इक्वल टू 2a × s. आता v स्क्वेअर, ओके, v स्क्वेअर किती असणार आहे, फायनल वेलोसिटी 0.3 ना, सो 0.3 × 0.3. u स्क्वेअर म्हणजे इनिशियल वेलोसिटी तर 0 होती, 2 × ॲक्सेलरेशन, टँजेन्शियल ॲक्सेलरेशन हे तर विचारतं आपल्याला. s म्हणजे डिस्टन्स कवर्ड. आता डिस्टन्स कवर्ड किती आहे, 4 πr. 2 रिव्होल्यूशन झाले म्हणजे 2 × 2 πr. सॉरी, रेडियस इथे लागतो आपल्याला, बरोबर. आता ॲक्सेलरेशन विचारतात ना, हे सर्वजण तिकडे जाऊन डिवाइड होणार. सो 0.3 × अगेन 0.3 होल डिवाइड बाय 2 × 2 × 2 × पाय × r. r व्हॅल्यू किती आहे, रेडियस आहे 1 डिवाइड बाय 2 पाय. 1 डिवाइड बाय किती, 2 पाय. पाय पाय विल गेट कॅन्सल, 2 2 परत कॅन्सल होतो, करेक्ट. सो वरती काय बनतो पहा, वरती मला वाटतं 9 डिवाइड बाय 4 × 10⁻² लिहून टाकतो मी. दिस 2.25 × 10⁻². 2.25 × 10⁻². पॉवरमध्ये कुठेतरी प्रॉब्लेम झालेला दिसतोय. ठीक, चेक करू द्याल मला. दिस 9 डिवाइड बाय 4 इज 2.25 × 10⁻² असायला हवा नाही का. v स्क्वेअर दिस 0.3 मीटर पर सेकंड, करेक्ट आहे. ठीक आहे, मला जस्ट रिक्वेस्ट आहे की पॉवर एक वेळेस क्रॉस चेक कराल का, पूर्ण कॅल्क्युलेशनमध्ये कुठेतरी मे बी काही मिस्टेक केली असेल कॅल्क्युलेशनमध्ये मी. ओके, और मे बी गिवन डेटामध्ये हा 10 स्क्वेअर नॉर्मली 100च दिलं असतं ना त्यांनी, और कदाचित प्रिंटिंग मिस्टेक पण असण्याचे चान्सेस आहेत. प्रोसिजर हीच आहे जी मी आता केलेली आहे. ओके, फक्त तुम्ही काय करा, पॉवरला एक वेळेस थोडंसं क्रॉस चेक करा व्यवस्थित, म्हणजे मी जे कॅल्क्युलेशन केले तेच करा. मे बी कुठे मी काही रॉंग केलं असेल पॉवरमध्ये, तितकं फक्त क्रॉस चेक करा. असं क्वेश्चन नंबर 9. पार्टिकल ऑफ मास m इज रोटेटिंग इन अ हॉरिझॉन्टल सर्कल. हे घ्या,
हॉरिझॉन्टल सर्कल करतो विथ युनिफॉर्म वेलोसिटी v. ओके, चेंज इन इट्स मोमेंटम ॲट टू डायमेट्रिकली अपोजिट पॉईंट्स विल बी. ओके, मला सांगा इथे मोमेंटम आहे एम व्ही, इथे पण मोमेंटम आहे एम व्ही, पण इथे मायनस एम व्ही आहे बरं, कारण की याला जर का मी एम व्ही म्हणेन तर याला मी मायनस एम व्ही म्हणेन, उलटा आहे ना डायरेक्शन. मग चेंज इन मोमेंटम म्हणजे काय? चेंज म्हणजे फायनल मायनस इनिशियल. सो दिस फायनल मायनस इनिशियल इज एम व्ही. करेक्ट. सो मायनस ऑफ 2 एम व्ही हा आहे चेंज. बरोबर. ठीक आहे. क्वेश्चन नंबर 10. हे तर आन्सरच पार्ट असलं पाहिजे ॲक्च्युली. काय बोलता पहा, particle is performing vertical circular motion. Difference in the tension at lowest and highest point is. लोएस्ट पॉईंट वरती टेन्शन आणि हायेस्ट पॉईंट वरती जो टेन्शन आहे त्याचा डिफरन्स आपल्याला ते विचारतात. हे क्लिअरली 6 mg टेक्स्टबुकमध्ये पण याचं डेरिव्हेशन आहे. ओके, तर मी जस्ट आता इथे करून देणे अवॉइड करतो. हा डायरेक्टली पाठ असला पाहिजे 6 mg. खैर जर सांगून देतो पहा, बॉटम मोस्ट पोझिशन वरती फ्री बॉडी डायग्राम ड्रॉ करायचा. टेन्शन वरती असेल, mg खालती असेल, मग वरती किती फोर्स आहे? टेन्शन मायनस mg. दिस इज नेट अपवर्ड फोर्स अँड विच इज इक्वल टू mv स्क्वेअर बाय आर. बरोबर ना, नेट अपवर्ड फोर्स इज इक्वल टू mv स्क्वेअर बाय आर. सो टेन्शन ॲट बॉटम इज इक्वल टू mv स्क्वेअर बाय आर प्लस mg. हा झाला बॉटमचा टेन्शन. आता टॉपवरती फ्री बॉडी डायग्राम ड्रॉ कराल तर डाऊनवर्ड फोर्स इज mg आणि टेन्शन पण खालीच आहे नाही का. सो मला असं वाटतं की टेन्शन आणि mg हे दोघे मिळून mv स्क्वेअर बाय आर प्रोव्हाइड करतील. सो टेन्शन ॲट टॉप इज इक्वल टू वॉट? mv स्क्वेअर बाय आर मायनस ऑफ mg. हे टॉपचं टेन्शन झालं. ही वेलोसिटी टॉपची आहे काय आणि ही वेलोसिटी बॉटमची आहे. कारण की बॉटमचं टेन्शन काढते वेळी वेलोसिटी शुड बी बॉटमची वेलोसिटी, टॉपचं टेन्शन काढते वेळी वेलोसिटी शुड बी टॉपचा वेलोसिटी. आता दोघांना मी मायनस करतो. टेन्शन ॲट बॉटम मायनस टेन्शन ॲट टॉप. ओके, सो इथे करतो मी टेन्शन ॲट बॉटम मायनस टेन्शन ॲट टॉप इज इक्वल टू, पहा mg मायनस ऑफ मायनस विल बिकम प्लस mg, दॅट इज 2 mg प्लस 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 mv स्क्वेअर बाय आर मायनस mv स्क्वेअर बाय आर. ओके, मी m बाय आर कॉमन करतो और ठीक आहे, mv स्क्वेअर बाय आर मायनस mv स्क्वेअर बाय आर. आरला जरा मी थोडंसं इथे बाहेर करतो. ठीक आहे, इथे डिवाइड बाय 2 करतो आणि इथे मल्टिप्लाय बाय 2 करतो. हाफ mv स्क्वेअर आणि हाफ mv स्क्वेअर म्हणजे कायनेटिक एनर्जी तुमच्या माहिती असतं. एक आहे बेसिकली बॉटमची कायनेटिक एनर्जी, एक आहे टॉपची कायनेटिक एनर्जी. चेंज इन कायनेटिक एनर्जी किती असणार आहे? इथून इथे येतेवेळी पोटेन्शियल एनर्जी जेवढ्यानी कमी होईल तेवढी कायनेटिक एनर्जी वाढेल. सिंपल. सो चेंज इन कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू चेंज इन पोटेन्शियल एनर्जी. सो दिस 2 mg प्लस 2 बाय आर. आता पोटेन्शियल एनर्जीमध्ये किती चेंज होतोय? ओके, mg h ने चेंज होतोय. h म्हणजे 2r आहे इथं. हाईट पहा ना, हाईट ही 2r आहे. सो r विल गेट कॅन्सल. दिस इज 4 mg प्लस दिस इज 2 mg, दॅट इज 6 mg. सो हा आन्सर असा येतो. ओके, क्वेश्चन नंबर 11. What is the least radius of curve on the horizontal road? Least radius शोधायची. ओके, आता व्हेकलचं स्पीड आहे 36 km/h. 36 km मीन्स 1000 मीटर पर आवर. 1 hour मीन्स 3600 सेकंड्स. 0000 कॅन्सल. दिस 5 डिवाइड बाय, सॉरी काही करण्याची गरज नाही, 36 कॅन्सल, 10 आन्सर येतो. सो वेलोसिटी इज 10 मीटर पर सेकंड. ठीक आहे. ओके, मी क्वेश्चन रिपीट वाचतो. What is the least radius of curvature on a horizontal road? Okay. आता horizontal road वरती least radius of curvature. Vehicle can travel with a speed of 10 meter per second at an inclination of 45 degree. Basically हे टू व्हीलर बद्दल बोलतात बरं. आणि टू व्हीलरचा फॉर्म्युला मला वाटतं या 3-4 सम पूर्वीच आपण डिराईव्ह केला होता. v स्क्वेअर डिवाइड बाय rg हा tan थीटा असतो. बरोबर. आता tan थीटा 45 अँगल बोलतात, याचा अर्थ हा 1 आहे, याचा अर्थ हे दोघे सेम आहेत. वेलोसिटीचा व्हॅल्यू 10 आहे, सो 100 बनतो. रेडियस माहीत नाही आहे, जी पण 10 आहे, कॅन्सल होतो. बरोबर. सो आरची व्हॅल्यू 10च असायला हवी ना, सो दॅट 10 कॅन्सल होऊन tan 45 1 बनेल. आन्सर शुड बी 10. ठीक आहे. क्वेश्चन नंबर 11. Particle moves along a circular path of radius r with a uniform speed v. The angle described by a particle in 1 second is. मला सांगा एका सेकंडमध्ये किती अँगल कव्हर करतो? एका सेकंडमध्ये जेवढा अँगल कव्हर करतो त्याला सर आपण अँगल ऑफ वेलोसिटी बोलतो.
अँगल ऑफ व्हेलॉसिटी नाही का 2 पाय रेडियन पर सेकंड, याचा अर्थ एका सेकंडमध्ये 2 पाय रेडियन कव्हर करतो. एका सेकंडमध्ये जेवढा डिस्टन्स कव्हर करतो आपण, लेट अस से फॉर एक्झाम्पल 4 मीटर पर सेकंड एका सेकंडमध्ये, त्याला असं व्हेलॉसिटी बोलतो आपण. एका सेकंडमध्ये जेवढा अँगल कव्हर करतो त्याला आपण अँग्युलर व्हेलॉसिटी बोलतो. आणि अँग्युलर व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला सरळ सिंपल v डिवाइड बाय r असतो, हे सर्वांना माहिती आहे. ठीक. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 12. In non-uniform circular motion, ratio of tangential acceleration to radial acceleration is tangential acceleration to radial acceleration. Tangential acceleration म्हणजे r into alpha, angular acceleration असतो, माहिती ना. जो tangential acceleration हा स्पीड वाढवतो आणि रेडियल ॲक्सेलरेशन हा लाईक डायरेक्शन चेंज करतो वेलोसिटीचा, म्हणून तो सर्क्युलर मोशनमध्ये फिरतो. सो टँजेन्शियल ॲक्सेलरेशनचा फॉर्म्युला आहे अँग्युलर ॲक्सेलरेशन इंटू आर रेडियस, आणि रेडियल ॲक्सेलरेशनचा फॉर्म्युला असतो v² डिवाइड बाय आर. v² डिवाइड बाय आर, आर वरती जाऊन r² बनतो. सो अल्फा इंटू आर बाय व्हीचा होल स्क्वेअर, अल्फा इंटू आर बाय व्हीचा होल स्क्वेअर. ओके. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 14. क्वेश्चन रीड करा व्यवस्थित. काय बोलतात, बॉल ऑफ मास m इज अटॅच टू अ फ्री एंड ऑफ अ इनएक्सटेन्सिबल ओके स्ट्रिंग ऑफ लेंथ l. ठीक आहे, l लेंथ आहे, मास लावला आहे, हॉरिझॉन्टल सर्क्युलर पाथमध्ये गोल फिरवतोय आपण अबाउट दी वर्टिकल ॲक्सिस. याचा अर्थ ही ॲक्सिस वर्टिकलच आहे ना, वर्टिकल ॲक्सिसच्या अबाउट हॉरिझॉन्टल सर्कलमध्ये गोल फिरवतोय. अँग्युलर व्हेलॉसिटी ऑफ अ बॉल ॲट एनी इन्स्टंट विल बी वॉट, आणि टी इज अ टेन्शन. ठीक आहे, टी म्हणजे टेन्शन आहे. टेन्शन प्रोव्हाइड सेंट्रिपिटल फोर्स. रेडियस म्हणजे एल इथं आहे. सो ओमेगा स्क्वेअर शुड बी इक्वल टू टेन्शन डिवाइड बाय एम एल. सो अँग्युलर व्हेलॉसिटी शुड बी इक्वल टू टी डिवाइड बाय एम एल, अंडर रूट टी डिवाइड बाय एम एल. हा झाला अँग्युलर व्हेलॉसिटी. क्वेश्चन नंबर 15. Two cars of masses m1 and m2 are moving in a circle of radius r1 and r2. दोन कार आहेत, ही एक कार आणि ही एक कार, m1 m2 r1 r2. Their angular speeds omega1 and omega2 are such that they both complete one revolution in the same time t. सेम टाइम मध्ये गोल फिरतात, म्हणजे दोघांचा टाइम पिरियड सेम आहे. टाइम पिरियड 1 इज इक्वल टू टाइम पिरियड 2. सो टाइम पिरियड याचा अर्थ 2 पाय डिवाइड बाय ओमेगा. ओके, याचा अर्थ 2 पाय डिवाइड बाय ओमेगा 2. आता दोघे सेम असल्यामुळे तुम्हाला हे समजतं की दोघांचा ओमेगा सेम आहे. ओमेगा 1 शुड बी इक्वल टू ओमेगा 2. हे पहिले तुम्ही आधी क्लिअर करून घ्याल. ओमेगा 1 शुड बी इक्वल टू ओमेगा 2. आता पुढे रेशो ऑफ लिनियर स्पीड, वेलोसिटीचा रेशो विचारतात बरोबर. आता मी काय म्हणतो की ओमेगा म्हणजे v बाय आर ना, काय ओमेगा म्हणजे काय v बाय आर. सो v1 डिवाइड बाय v2 इज ॲक्च्युअली r1 डिवाइड बाय r2. हे समजलं. सो आन्सर शुड बी r1 बाय r2. लिनियर स्पीडचा रेशो विचारतात, सो r1 डिवाइड बाय r2 हे करेक्ट आहे. पुढे क्वेश्चन नंबर 16. ओके, हा चुकून थोडासा मिसप्लेस झालेला क्वेश्चन आहे, इथे इग्नोर करायला, सर्क्युलर मोशनचा काही संबंध नाही आहे. पुढे क्वेश्चन नंबर 17. क्वेश्चन नंबर 17 मध्ये काय म्हणतात, व्हील ऑफ रेडियस 2 सेंटीमीटर. ठीक आहे, एक व्हील आहे जसं की रेडियस आहे 2 सेंटीमीटर. ओके, व्हील आहे जसं की रेडियस आहे 2 सेंटीमीटर. फाइन. इज ॲट रेस्ट on horizontal surface. A point P on the circumference of wheel is in contact with the horizontal surface. हा पॉइंट P आहे काय, जो कॉन्टॅक्ट मध्ये आहे ग्राउंडच्या. ओके, पुढे when the wheel rolls without slipping, स्लिप नाही होत, रोल होतं, गोल फिरतं. डिस्प्लेसमेंट ऑफ अ पॉइंट P आफ्टर हाफ रिव्होल्यूशन, म्हणजे हाफ रिव्होल्यूशन झाल्यानंतर. हे पहा, हाफ रिव्होल्यूशन याचा अर्थ एवढा ना, म्हणजे हा तुम्हाला समजतं ना, हा असा गोल गोल फिरत इथे जाणार. हाफ रिव्होल्यूशन झाला याचा अर्थ हा जो पी आहे ना, तो पी आता बेसिकली इथे पोहोचलेला आहे. पी आता पुढे किती डिस्टन्स गेला माहिती का, पुढचा जो डिस्टन्स कव्हर जो आहे दॅट इज ॲक्च्युअली एवढा डिस्टन्स हा असा कव्हर करेल इथे.
बरोबर, जो की सर्कम्फरन्स डिवाइड बाय 2 आहे. ॲक्च्युली सर्कम्फरन्स 2πr असतो, म्हणजे हा πr आहे. ओके, तेवढा डिस्टन्स पुढे गेला आणि वरती किती गेला? 2r गेला. तर आता डिस्प्लेसमेंट विचारतात पीचा. आपल्याला माहिती आहे डिस्प्लेसमेंट हायपोटेन्यूस इज इक्वल टू π² r² प्लस 4r² a² प्लस a² इज इक्वल टू हायपोटेन्यूस स्क्वेअर. सो हा डिस्प्लेसमेंटचा व्हॅल्यू आहे r². लाईक तुम्ही कॉमन करू शकता. रेडियसची व्हॅल्यू दिली का त्याने? 2 सेंटीमीटर दिली आहे. बरोबर. सो π², 2चा स्क्वेअर 4 प्लस अगेन 4. बरोबर. सो 4π² प्लस 16. मला वाटतं इथे आपण 4 कॉमन करायला हवा. 4 कॉमन केलं तर बाहेर 2 जातो. अंडररूटमध्ये π² प्लस 4 राहतो. पहा असा ऑप्शन आहे का? 2 बाहेर अंडररूटमध्ये, अंडररूट म्हणजे हाफ, रेज टू पॉवर हाफ, π² प्लस 4 राहणार आहे. क्वेश्चन नंबर 18. हा काय क्वेश्चन नंबर 18. A mass 0.5 kg attached to a string, okay, moving in horizontal circle with angular velocity. Okay, angular velocity given. Angular velocity is 10 cycles, means 10 rotations per minute. Minute means divided by 60 seconds. तर आन्सर काय बनतो? हा π/3 radian per second. हा angular velocity. Tension in the string is made 4 times. Okay, by increasing angular velocity omega. The value of omega, ओके, नवीन ओमेगाचा व्हॅल्यू किती आहे म्हणे. ठीक आहे. आता तुम्ही मला हे सांगा, जर का एखादा मास गोल फिरवतोय आपण स्ट्रिंगला बांधून, टेन्शन 4 टाइम्स करतोय आपण, म्हणजे समजा अँग्युलर व्हेलॉसिटी वाढवली ना तुम्ही, तर होतं काय माहिती का? बेसिकली टेन्शन प्रोव्हाइड्स सेंट्रिपिटल फोर्स. करेक्ट. सो T इज इक्वल टू mr². टेन्शन 4 टाइम्स झाला, याचा अर्थ समजून घ्या अँग्युलर व्हेलॉसिटी 2 टाइम्स झाली, कारण 2 टाइम्सचा स्क्वेअर इज 4 टाइम्स. सो याला जस्ट तुम्हाला इंटू 2 करायचं, म्हणजे आधी अँग्युलर व्हेलॉसिटी जो होता ना, तो 10 सायकल्स पर मिनिट होत असतील, तर आता ते 20 सायकल्स पर मिनिट होतात. 20 सायकल्स पर मिनिट, याचा आता 60 सेकंड्स, म्हणजे 1/3 सायकल पर सेकंड होतात. 1/3 सायकल्स पर सेकंड असं होणार आहे. ठीक. नेक्स्ट सम, क्वेश्चन नंबर 19. क्वेश्चन 19 मध्ये काय म्हणतात की विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज रॉंग. कोणता रॉंग आहे म्हणा इथे. ओके, तर पहा, सर्क्युलर मोशनमध्ये व्ही म्हणजे आपला वेलोसिटी, लिनियर वेलोसिटी, जो की टँजेन्शियल असतो. ओके, ए म्हणजे ॲक्सेलरेशन आहे, रेडियल ॲक्सेलरेशन, जो की दोघे एकमेकांना परपेंडिक्युलर आहेत. बरोबर आहे. अँग्युलर वेलोसिटी आपल्याला माहिती आहे, जर का असा गोल फिरत असेल तर ते राईट हँड थंब रूलनुसार, नाही का, हे 4 फिंगर आपण इकडे करतो ना, आणि द थंब इंडिकेट्स डायरेक्शन ऑफ अँग्युलर वेलोसिटी. सो अँग्युलर वेलोसिटी असा गोल फिरत असेल, बरोबर, तर अँग्युलर वेलोसिटी ही वरती असते. अँग्युलर वेलोसिटी ॲक्सेलरेशनला परपेंडिक्युलर आहे, रेडियल ॲक्सेलरेशनला परपेंडिक्युलर आहे. इव्हन अँग्युलर वेलोसिटी टँजेन्शियल वेलोसिटीलाही परपेंडिक्युलर आहे. बरोबर. ठीक आहे, मी क्वेश्चन परत रीड करतो. पहा, वेलोसिटी आणि ॲक्सेलरेशन परपेंडिक्युलर आहेत. यस, वेलोसिटी आणि रेडियल ॲक्सेलरेशन परपेंडिक्युलर. अँग्युलर वेलोसिटी इज परपेंडिक्युलर टू दिस इज अल्फा अँग्युलर ॲक्सेलरेशन. हे नाही आहे. अँग्युलर ॲक्सेलरेशन हे वरती असतं किंवा खालती असतं. म्हणजे समजा वेलोसिटी जर का वाढत असेल ना, तर अँग्युलर ॲक्सेलरेशन वरतीच असतं, सेम ॲज दॅट ऑफ वेलोसिटीच्या डायरेक्शनमध्ये. म्हणजे नॉर्मली तुम्ही थिंक करा, एखादा वेलोसिटी जर का समजा 10 मीटर पर सेकंड आहे, आता तो वाढतोय, 40 मीटर पर सेकंड होतोय, परत वाढतोय, 60 मीटर पर सेकंड होतोय. वेलोसिटी जर का वाढत असेल तर याचा अर्थ असा आहे की तो याच डायरेक्शनमध्ये ॲक्सेलरेट झाला, म्हणजे ॲक्सेलरेशनचा पण डायरेक्शन त्याच डायरेक्शनमध्ये असणार आहे. बरोबर. किंवा समजा वेलोसिटी कमी होत असेल, आता समजा 40 मीटर पर सेकंड अशी वेलोसिटी आणि नंतर झाली 20 मीटर पर सेकंड. वेलोसिटी जर का कमी होत असेल तर याचा अर्थ समजून घ्या फोर्स उलटा लागलाय, दॅट मीन्स ॲक्सेलरेशन रिव्हर्स डायरेक्शनमध्ये. बरोबर. आता अँग्युलर गोल फिरतोय, वेलोसिटी अँग्युलर वेलोसिटी जर का वाढत असेल तर अँग्युलर ॲक्सेलरेशन वरतीच असणार, पण जर का अँग्युलर वेलोसिटी कमी होत असेल तर अँग्युलर ॲक्सेलरेशन हे खालच्या डायरेक्शनमध्ये असणार. सो ओमेगा आणि अल्फा हे एकमेकांना परपेंडिक्युलर असूच नाही शकत, एक तर सेम डायरेक्शनमध्ये किंवा अपोजिट डायरेक्शनमध्ये होऊ शकतात. सो ऑप्शन सी हा रॉंग आहे टोटली. ओमेगा आणि व्ही परपेंडिक्युलर, हा बरोबर आहे. ओमेगा अँड दिस व्ही दे आर परपेंडिक्युलर.
ओमेगा आणि ॲक्सेलरेशन हा ना, ओमेगा आणि हा जो ॲक्सेलरेशन आहे सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन, दे आर परपेंडिक्युलर, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. क्वेश्चन नंबर 20. काय पहा, मास एम इज टाईड टू वन एंड ऑफ अ स्प्रिंग. ओके, आणि त्याला बेसिकली हॉरिझॉन्टल सर्कलमध्ये गोल फिरवतोय आपण. आता हा एक थोडासा चांगला क्वेश्चन आहे. पहा, एक मास आहे जो की स्प्रिंगला बांधला आणि बेसिकली गोल फिरवतो आपण त्याला, नाही का. तर इलॉंगेशन जो आहे ना स्प्रिंग मधला तो 1 सेंटीमीटर आहे. लेटस से फॉर एक्झाम्पल हा लेंथ आहे स्प्रिंगचा आणि 1 सेंटीमीटरनी तो वाढलाय. वाढणारच ना, ज्यावेळेस गोल फिरवता तर सेंट्रिफ्युगल फोर्स ऍक्ट होईल, सो त्याच्यामुळे थोडा ना थोडा स्प्रिंगचा लेंथ वाढणार आहे. जेवढा फास्ट गोल फिरवाल तेवढा जास्त इलॉंगेट होईल तो. बरोबर, ही पहिली केस झाली. आता या केसमध्ये सेंट्रिपिटल फोर्सचा फॉर्म्युला हा एम, ओके, व्ही स्क्वेअर डिवाइड बाय आर लिहितो. एम व्ही स्क्वेअर डिवाइड बाय आर. आर हा L+1 आहे, किंवा एम आर ओमेगा स्क्वेअर लिहिलं तरी चालेल. एम आर, दिस आर ओव्हरऑल रेडियस आहे हा, एम आर ओमेगा स्क्वेअर असं लिहिलं तरीही चालेल. ठीक आहे. आता सेकंड केसमध्ये इफ द अँग्युलर स्पीड इज डबल, म्हणजे ओमेगा जर का डबल केला, बरोबर, ओमेगा जर का डबल केला म्हणजे इथे ओमेगा स्क्वेअर म्हणजे 4 ओमेगा स्क्वेअर होईल, नाही का. ओमेगा डबल केला, 2 ओमेगा केला, तर स्क्वेअर इज 4 ओमेगा स्क्वेअर. तर ते आपल्याला असं सांगतात की लेंथ जो आहे ना तो 6 सेंटीमीटरनी वाढतो म्हणा. म्हणजे रेडियस जो बनला सर्कलचा दॅट विल बी L+6. तर हा नवीन सेंट्रिपिटल फोर्स आहे, हा आधीचा सेंट्रिपिटल फोर्स आहे. आता तुम्हाला हे समजलं पाहिजे की जेवढा जास्त इलॉंगेट होईल, तुम्हाला माहिती ना रिस्टोरिंग फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डिस्प्लेसमेंट फ्रॉम मीन पोझिशन. मीन पोझिशन पासून जेवढा जास्त इलॉंगेट होईल तेवढा रिस्टोरिंग फोर्स अप्लाय करेल तो. रिस्टोरिंग फोर्स म्हणजे इकडे ओढेल, अँड दॅट फोर्स ऍक्ट्स ॲज अ सेंट्रिपिटल फोर्स हिअर. सो 6 पट जर का तो मोठा होत असेल, याचा अर्थ 6 टाइम्स सेंट्रिपिटल फोर्स जनरेट करेल तो. दॅट मीन्स दिस सेंट्रिपिटल फोर्स इज 6 टाइम्स दॅट ऑफ दिस. ओके, म्हणजे हा जो सेंट्रिपिटल फोर्स आहे एम इंटू L+6 इंटू 4 ओमेगा स्क्वेअर इज ॲक्च्युअली 6 टाइम्स दॅट ऑफ पुराना सेंट्रिपिटल फोर्स. कॅन्सल. ओके, सो MM विल गेट कॅन्सल. आता मला वाटतं हे जर का सॉल्व कराल तुम्ही, तुम्हाला मिळेल 4L, Lची व्हॅल्यू मिळेल 4L प्लस 24 इज इक्वल टू 6L प्लस 6. हा गेला तिकडे. 2L इज इक्वल टू 18, दॅट मीन्स L इज इक्वल टू 9 सेंटीमीटर आन्सर बनतो पहा. ठीक. क्वेश्चन नंबर 21. डायमेन्शन्स ऑफ प्लँक्स कॉन्स्टंट, ओके, आर सेम ॲज दॅट ऑफ प्लँक कॉन्स्टंट म्हणजे H इंटू प्लँक कॉन्स्टंट म्हणजे H आहे, नाही का. ओके, पण तुम्हाला माहिती असेल फोटो इलेक्ट्रिक इफेक्टमध्ये H इंटू फ्रिक्वेन्सी केला तर एनर्जी निघते. आता बेसिकली फ्रिक्वेन्सी म्हणजे काय, तर फ्रिक्वेन्सी हा आपला नंबर ऑफ रिव्होल्युशन्स पर सेकंड असतं, नंबर ऑफ ऑसिलेशन पर सेकंड. सो फ्रिक्वेन्सीचा युनिट हा 1 डिवाइड बाय सेकंड असतो. एनर्जीचा युनिट, बरोबर ना, एनर्जी हा जूल आहे. एनर्जीला तुम्ही वर्क पण लिहू शकता, वर्क म्हणजे फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट पण लिहू शकता. सो Hचा युनिट काय बनला, फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट इंटू सेकंड म्हणजे टाइम, फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट इंटू टाइम. करेक्ट. क्वेश्चन नंबर 21, 22. युनिफॉर्म सर्क्युलर मोशन करतोय, जसं की रेडियस हा π/2 आहे, मेक्स x रिव्होल्यूशन इन टाइम t, द टँजेन्शियल वेलोसिटी इज. ठीक आहे. हे बघा, टी टाइममध्ये x रिव्होल्यूशन करतोय, बरोबर, पण आपल्याला माहिती टी टाइममध्ये एक रिव्होल्यूशन केला पाहिजे. टी म्हणजे टाइम पिरियडमध्ये एक रिव्होल्यूशन केला पाहिजे. टी टाइममध्ये एक्स रिव्होल्यूशन करतोय, सो टाइम पिरियडमध्ये एक रिव्होल्यूशन केला पाहिजे. सो क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, टी इज इक्वल टू टी इंटू एक्स, दॅट मीन्स टाइम पिरियड शुड बी इक्वल टू टी डिवाइड बाय एक्स. करेक्ट. पण टाइम पिरियडचा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, 2πr बाय वेलोसिटी. करेक्ट. आता वेलोसिटी विचारतात, वेलोसिटी जाणार तिकडे, हा इकडे मल्टिप्लाय, सो 2πr ची व्हॅल्यू π/2 अशी दिली आहे त्यांनी, बरोबर, इंटू एक्स होणार, डिवाइड बाय टी खाली जाऊन डिवाइड होणार, अँड दॅट इज इक्वल टू v. सो 2 विल गेट कॅन्सल, सो π² x बाय टी, π² x डिवाइड बाय टी, हा वेलोसिटी बनतो. ठीक आहे.
क्वेश्चन नंबर 23 पहा. मला वाटतं हा सम झाला आपला, आत्ताच केला आपण 9 सेंटीमीटर. इथेच होता पहा, 20 नंबरचा क्वेश्चन होता तो. डायमेन्शन्स ऑफ प्लँक्स कॉन्स्टंट हा रिपीट झाला आहे. फोर्स डिस्प्लेसमेंट टाइम याच्यावरतीच केलेला आहे तोही. इव्हन हा पण क्वेश्चन रिपीट झालेला आहे. ओके, क्वेश्चन नंबर 26 सर्क्युलर मोशनचा नाही, बट जस्ट करून दाखवतो. एरर इन मेजरमेंट ऑफ मास लेंथ, एरर इन मेजरमेंट ऑफ मास अँड लेंथ ऑफ अ क्यूब इज, ठीक आहे, पर्सेंटेज चेंज इन डेन्सिटी. डेन्सिटी याचा अर्थ मास डिवाइड बाय व्हॉल्यूम. ओके, मास डिवाइड बाय व्हॉल्यूम म्हणजे क्यूबचा व्हॉल्यूम हा एल क्यूब असतो, माहिती ना. क्यूबचा व्हॉल्यूम हा एल क्यूब आहे. मासमध्ये जो पर्सेंटेज चेंज आहे, एरर इन मेजरमेंट ऑफ मास इज 1.5. ठीक आहे, 1.5% मासमधला एरर आहे. मासमधला एरर इज 1.5. ठीक आहे, आणि लेंथमधला एरर हा 2.5 आहे. पण तुम्हाला काही बेसिक कॉन्सेप्ट माहिती असले पाहिजे मेजरमेंटचे, 11वीच्या मेजरमेंटचे, की मल्टिप्लिकेशन डिव्हिजनमध्ये एरर हा ॲड होत असतो. ओव्हरऑल यांच्या डिव्हिजनमधला एरर म्हणजे एम मधला एरर प्लस याच्यामधला एरर. आता मासमधला जो एरर आहे दॅट इज 1.5%, बरोबर, प्लस एल क्यूबमध्ये एरर, हे पहा एल मध्ये तर 2.5%चा एरर आहे. ओके, आता एल मध्ये जर का 2.5%चा एरर असेल तर एल क्यूब मध्ये एरर हा 2.5 × 3 करायला लागत असतं आपल्याला. मग तो बनतो 7.5%चा एरर. 7.5 + 1.5 हे तुम्हाला 9 आन्सर देतं. 9, सो 9%चा एरर जनरेट होतो ऍक्च्युली इथे. थोडंसं एक्सप्लेन करतोय पहा मी इथे, बघा काय सांगतोय. तर काय होतं, थोडेसे व्हॅल्यूज वगैरे घेऊन मी तुम्हाला कॅल्क्युलेशन करून दाखवतो हवं तर. ओके, तर पहा, लेट अस से फॉर एक्झाम्पल लेंथमध्ये 2%चा एरर आहे. ठीक आहे, तर आपल्याला शोधायचं आहे एल स्क्वेअर मध्ये किती पर्सेंटचा एरर असेल. बरोबर, लेट अस ॲज्युम की तुमची लेंथ आहे 1 मीटर. तर 1 मीटरमध्ये 2%चा एरर म्हणजे 1 + 1 × 2%, 1.02% ॲक्च्युली तुमची लेंथ झालेली आहे. ओके, ॲक्च्युअल लेंथ तुम्ही जो लेंथ मेजर केला आहे दॅट इज 1 मीटर. ओके, किंवा असं समजा की ॲक्च्युअल लेंथ 1.02 मीटर आहे आणि तुम्ही मेजर केली 1 मीटर, किंवा तुमची लेंथ आहे 1 मीटर आणि मेजर झाली 1.02 मीटर, म्हणजे 2%चा एरर आला मेजरमेंटमध्ये. आता एल स्क्वेअरमध्ये किती पर्सेंटचा एरर येईल. आता ॲक्च्युअल लेंथ तर 1 आहे ना, बरोबर, तर आयडियली एल स्क्वेअर हा 1 आला पाहिजे. 1 स्क्वेअर इज 1. पण आता एल स्क्वेअर येतो किती माहिती का, 1.02चा स्क्वेअर येतो. आणि तुम्ही हे करून पाहाल ना, तुम्हाला समजेल की 1.02चा स्क्वेअर हा 1.04 येतो. ओके, किंवा समजा व्हॉल्यूममध्ये म्हणजे एल क्यूबमध्ये एरर जर का तुम्ही शोधला असता, तर लेंथ तर ॲक्च्युली 1च आहे तुमचा. क्यूबचा लेंथ इज 1 ओनली, तर 1चा क्यूब इज 1 ओनली, सो ॲक्च्युअल व्हॉल्यूम 1 आली पाहिजे. ओके, पण आता व्हॉल्यूम किती येणार माहिती आहे का, 1.02चा क्यूब हा 1.06 येतो. 1.06 हे कॅल्क्युलेटरवरती एकदा करून बघा तुम्ही, तुम्हाला समजेल. ओके, सो तुम्हाला हे समजायला हवं की लेंथमध्ये 2%चा एरर आला ना, तर व्हॉल्यूममध्ये किती आला पहा बरं, 6%चा एरर आला ना. असं लिहू शकतो का मी व्हॉल्यूमला, व्हॉल्यूम इज इक्वल टू 1 + 0.06, म्हणजे 1 म्हणजे ओरिजिनल व्हॉल्यूम आणि हे तर 6% आहे, 6/100 येतो. सो व्हॉल्यूममध्ये 6%चा एरर आला. सो काय म्हणतोय मी की एल मध्ये जर का 2%चा एरर आला, तर एल क्यूब म्हणजे व्हॉल्यूम मध्ये किती 6%चा एरर आला. कसा आला हा 6, या 3ला 2 ने मल्टिप्लाय करायचं 2%ने, दॅट इज 6%, असा येत असतो. लेंथमध्ये 2%चा एरर, 2% × 3 हा 6%चा एरर जनरेट होतो. म्हणजे समजा जर का L⁴ असेल, लेट अस से फॉर एक्झाम्पल एल मध्ये जर का 3%चा एरर आला, तर L⁴ मध्ये किती पर्सेंटचा एरर येईल, 4 लिहायचं. सांगा लेंथमध्ये एरर किती आहे, 3%, सो आन्सर शुड बी 12%. 12%चा एरर येतो. हे छोट्या एररसाठी ॲप्लिकेबल आहे. हा जो पॉईंट मी सांगतो ना तुम्हाला,
हा छोट्या एररसाठी ॲप्लिकेबल आहे. म्हणजे लाईक लेंथमध्ये जर का 1-2-3% एरर असेल ना, मॅक्स टू मॅक्स 4% पर्यंत, तर हे असं वर्क करतं. छोट्या एररसाठी आणि छोट्या पॉवरसाठी ॲप्लिकेबल आहे. आता जेवढा एरर आणि जेवढा पॉवर जास्त होईल, तर त्याच्यामध्ये हे जे आपण सांगतोय ना, हे मल्टिप्लाय करायचं, तर याच्यामध्ये पण एरर येईल. बरोबर, म्हणजे हे असं ॲक्युरेटली असा आन्सर मॅच नाही होणार ॲक्च्युली. ठीक आहे. सो जो आपला क्वेश्चन होता इथे, क्वेश्चन काय होता पहा, एरर इन मेजरमेंट ऑफ मास. ओके, बा जो क्यूब आहे, क्यूबच्या डेन्सिटी मधला एरर शोधायचा. डेन्सिटी म्हणजे मास बाय व्हॉल्यूम. मास मधला एरर हा 1.5% आहे. व्हॉल्यूम म्हणजे एल क्यूब असतो ॲक्च्युली. मास मधला एरर इज 1.5 प्लस, आता एल क्यूब मध्ये किती एरर आहे, लेंथ मध्ये तर एरर 2.5 आहे ना, मग एल क्यूब मध्ये इंटू 3 करायचं. दिस 7.5 प्लस 1.5 इज 9% एरर येतो ॲक्च्युली. ऑप्शन नंबर डी. आणि हे असं का होतं माहिती का? ओके, मी जे म्हणतोय ना m/v एरर, डिव्हिजन मध्ये जो एरर येतो तो ॲक्च्युली मास मधला एरर प्लस व्हॉल्यूम मधला एरर असं ऍड होत असतो. तो ऍड केल्यानंतर बेसिकली यांचा डिव्हिजन मधला एरर येतो. हे पण मी तुम्हाला थोडंसं एक्सप्लेन करतोय. पहा आता, समजा 1.01 डिवाइड बाय 1.02 डिवाइड बाय 0.99. 2 मिनिटांसाठी समजा हा 1 होता आणि हा पण 1 होता. 1/1 तर 1च आला ना, करेक्ट. पण इथे 1च्या जागी 1.02 आहे म्हणजे 2% एरर आला. इथे 1च्या जागी 0.99 आहे म्हणजे 1%चा एरर आला, 1% कमी झाला आहे. सो ओव्हरऑल डिव्हिजन जर का तुम्ही कराल तर तुम्हाला हा डिव्हिजन 1.03 दिसेल. याचा अर्थ 3%चा एरर आलेला आहे. 3%. कसा आला 3%? न्यूमरेटरचा एरर प्लस डिनॉमिनेटरचा एरर. ओके, इज डिव्हिजनचा एरर. ओके, हे असं वर्क करत असतं. हे ना 11वीच्या अँगल मेजरमेंटमध्ये थोडंसं डिटेलमध्ये, सॉरी अँगल मेजरमेंट नाही, युनिट्स अँड मेजरमेंट्स 11वीचं चॅप्टर आहे ना आपलं, त्यामध्ये. बट खेर पुढे जातोय मी. क्वेश्चन नंबर 27, क्वेश्चन नंबर 28 पाहत आहे दोन्ही सम्स. काय म्हणताय, स्ट्रिंग ऑफ लेंथ L इज फिक्स्ड ॲट वन एंड अँड कॅरीज अ मास M. ठीक आहे ना, हा मास M कॅरी करतोय. ओके, अँड मेक्स 3/π रिव्होल्युशन्स पर सेकंड. एका सेकंडला एवढे रिव्होल्युशन होतात अराउंड अ वर्टिकल ॲक्सिस थ्रू फिक्स्ड एंड. ओके ओके, टेन्शन इन द स्ट्रिंग इज गिवन बाय व्हॉट. ठीक आहे यार, मला सांगा T cos थीटा, टेन्शनला जर का आपण रिझॉल्व केला, T cos थीटा शुड बी इक्वल टू mg ना, बरोबर. आणि T sin थीटा, टीला जर का या डायरेक्शनमध्ये रिझॉल्व केला आपण, हा थीटा असेल तर हा पण थीटा. सो T cos थीटा हा कॉम्पोनंट झाला. आता T sin थीटा म्हणजे हा कॉम्पोनंट. तर T sin थीटा विल प्रोव्हाइड सेंट्रिपिटल फोर्स दॅट इज mr ओमेगा स्क्वेअर. mr ओमेगा स्क्वेअर. ठीक आहे, मला वाटतं याच्यावरती वर्क करू आपण आता. टेन्शन विचारतात ना, सो टेन्शन इज इक्वल टू mr ओमेगा स्क्वेअर डिवाइड बाय साइन थीटा. पाहूया काही वर्क करतं का. मास दिलाय, ठीक आहे, चलो m. आता r म्हणजे रेडियस, रेडियस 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 बघूया. ओमेगा, मला वाटतं ओमेगा निघू शकतो आपल्याला. बहुतेक त्यांनी टाइम पिरियड दिला. टाइम पिरियड इज 3/π रिव्होल्युशन पर सेकंड. सॉरी, फ्रिक्वेन्सी दिली. ओके, 3/π रिव्होल्युशन याचा अर्थ 2π रेडियन पर सेकंड. 2π रेडियन पर सेकंड. पाय विल गेट कॅन्सल, सो 6 रेडियन पर सेकंड. ही झाली अँग्युलर व्हेलोसिटी, जी की मी इथे आता टाकीन. 6चा स्क्वेअर करेन डिवाइड बाय साइन थीटा. साइन थीटा म्हणजे अपोजिट साइड जो की r आहे, डिवाइड बाय हायपोटेनियस जो की L आहे, L बाय L. L जातो वरती, सो r विल गेट कॅन्सल. सो 36m इंटू L, 36m इंटू L हा बनतो आपला टेन्शन. पुढे, bucket containing water is revolved in a vertical circle of radius r. ठीक आहे, वर्टिकल सर्कलमध्ये गोल फिरवतो आपण बकेटला. एक बादली आहे, त्याच्यातलं पाणी खाली पडणार नाही अशा वेलोसिटीनेच फिरवायचं बहुतेक, टू प्रिव्हेंट वॉटर फ्रॉम फॉलिंग डाऊन. आता वरती वेलोसिटी किती असली पाहिजे,
पाण्याला खाली पाडायचं नाही आहे किंवा कोणत्याही व्हर्टिकल सर्क्युलर मोशनमध्ये त्या ऑब्जेक्टला खाली पाडायचं नसेल तर वरती वेलोसिटी ही √GR असली पाहिजे. बरोबर. तर मग ते काय विचारतात, मिनिमम फ्रिक्वेन्सी ऑफ रिव्होल्यूशन विचारतात ना. ठीक आहे, चलो √GR हा वेलोसिटी असला पाहिजे, दोन्हीला R ने डिवाइड करतोय म्हणजे हा ओमेगा असला पाहिजे, म्हणजे √G/R शुड बी ओमेगा. करेक्ट. आता फ्रिक्वेन्सी म्हणजे काय आपल्याला माहिती, ओमेगा म्हणजे 2πf. सो फ्रिक्वेन्सी किती असेल बाबा, 2π इकडे येऊन डिवाइड होईल. सो 1/2π √G/R. 1/2π √of G/R. ठीक आहे. नेक्स्ट 28 केला, 29 अँड देन 30. चलो 29 पावर. Stone of mass m and 3m are whirled in a horizontal circle. Mass m है, mass 3m है, horizontal circle मध्ये गोल फिरवतो आपण. ओके. हेवियर वन जो आहे म्हणजे जो थोडासा जड आहे स्टोन, त्याचा रेडियस हा R/3 आहे. अँड लाइटर वन म्हणजे जो छोटा स्टोन आहे. ओके. तर त्याचा जो रेडियस आहे दॅट इज R. Tangential speed of lighter stone is n times. Tangential lighter stoneचा स्पीड हा n times tangential speed of heavier one. ठीक आहे. When they experience same centripetal force, the value of n is. दोघांचा centripetal force सेम आहे म्हणा. Centripetal force काय असतो, m v²/r. याचा centripetal force is m v²/r. R/3 here. बरोबर. R will get cancel. v² आणि हा v² कॅन्सल. 3 वरती जर का जाईल समजा तर तो 9m बनेल, 9m. आणि इथे n² × m बनेल, n² × m बनेल, mm अगेन कॅन्सल. सो n ची व्हॅल्यू 3 बनेल ऑटोमॅटिकली. क्वेश्चन 30. अँग्युलर स्पीड ऑफ मिनिट हँड. ओके. मिनिट हँडचा अँग्युलर स्पीड इन डिग्री पर सेकंड इज. मिनिट हँड काय करतो, आर हँड, मिनिट हँड. मिनिट हँड बेसिकली एका तासात पूर्ण गोल फिरतो. सो 1 रिव्हॉल्युशन रोटेशन पर 60 मिनिट असं आहे ते. 1 रोटेशन याचा अर्थ 360 डिग्री पर 60 मिनिट याचा अर्थ 60 × 60 सेकंड्स. सो 0 कॅन्सल. दिस इज 6/60 इज 0.1. सो 0.1 डिग्री पर सेकंड हा ॲक्च्युली त्याचा अँग्युलर वेलोसिटी असणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट. मॅक्सिमम एरर इन द मेजरमेंट ऑफ मास अँड लेंथ आर 4% and 3% रिस्पेक्टिवली. क्यूब आहे. ओके. तर ते विचारत आहे मेजरमेंट एरर इन मेजरमेंट ऑफ डेन्सिटी ऑफ क्यूब विल बी. डेन्सिटीचा फॉर्म्युला इज अगेन मास बाय व्हॉल्यूम. मासमधला एरर त्यांनी दिला बहुतेक 4%. व्हॉल्यूम मधला जो एरर आहे, व्हॉल्यूम म्हणजे L³ असतो. ओके. L³ मधला एरर, लेंथ मधला एरर 3% आहे. बट लेंथच्या क्यूब मधला एरर ना × 3 करायला लागतं आपल्याला. सो 3 × 3 9 प्लस 3 × 3 दिस इज 9 प्लस दिस 4 इज 13%चा एरर येतो डेन्सिटीमध्ये. 2 ते 3 सम पूर्वी याचं एक्सप्लेनेशन दिलं मी. आता तो एक्सप्लेनेशन फक्त परत नाही देत. तुम्ही एवढंच समजून घ्या, डेन्सिटी म्हणजे मास बाय व्हॉल्यूम. मास आता ओव्हरऑल डिव्हिजन मधला एरर म्हणजे मास मधला एरर प्लस व्हॉल्यूम मधला एरर. आता मासमध्ये तर 4% एरर क्लिअरली दिला आहे, व्हॉल्यूम तर L³ असतो. लेंथमध्ये 3%चा एरर आहे, बट L³ मध्ये इंटू तो पॉवर करायचा असतो, एवढा एरर असतो. सो 9% प्लस 4% इज 13%चा एरर आहे. ओके. पहा क्वेश्चन नंबर 32. क्वेश्चन नंबर 32 थोडासा डिफिकल्ट आहे, तर थोडंसं हळू एक्सप्लेन करतोय. क्वेश्चन मला वाटतं आधी आपण व्यवस्थित समजून घेऊया आणि टाइम पण थोडंसं जास्त इन्व्हेस्ट करूया इथे, नाही का. तर बघा काय होतं. गिवन डेटा काय की एक सिलेंड्रिकल वेसल आहे. ओके. ड्रॉ करतो मी इथं. एक सिलेंड्रिकल वेसल आहे आणि हा सिलेंड्रिकल वेसल गोल फिरतोय, रोटेट होतो ॲक्च्युली विथ अँग्युलर वेलोसिटी ओमेगा.
लिक्विड केप्ट इन अ सिलेंड्रिकल वेसल इज रोटेटेड अबाउट वर्टिकल ॲक्सिस. जर का सिलेंड्रिकल वेसल रोटेटच नाही करणार तर लिक्विड एकदम स्टिल पोझिशनवरती एकदम हॉरिझॉन्टली असणार आहे असं. पण जर का त्याला आपण या ॲक्सिसच्या अबाउट रोटेट केलं, या ॲक्सिसच्या अबाउट रोटेट केला तर लिक्विड ॲक्च्युली असा होईल. करेक्ट. लिक्विडचा शेप बेसिकली तसा होईल. तर मी काय करतोय, लिक्विडचा थोडासा शेप रॅन्डम वेमध्ये मी इथे ड्रॉ करतोय. ओके, ठीक आहे. ठीक आहे. तर बघा लिक्विडचा शेप जस्ट मी इथे आत्ता रॅन्डम वेमध्ये ड्रॉ केलेला आहे. ठीक आहे. तर ते आपल्याला हे विचारतात की डिफरन्स इन दी हाईट ऑफ लिक्विड ॲट सेंटर ऑफ वेसल आणि एजवरती. सेंटरवरती जो हाईट आहे ना लिक्विडचा आणि एजवरती जो हाईट आहे त्या हाईटमधला डिफरन्स विचारतात, किंवा बेसिकली हा वाला डायमेन्शन आपल्याला ते विचारतात की किती वरती गेलं पाहिजे त्यांनी, नाही का. त्याला सर्क्युलर मोशन करायची असेल ना, या लिक्विडला सर्क्युलर मोशन करायची असेल तर त्याला वरती जायला लागतं ऑटोमॅटिकली. इथे जो लिक्विड आहे ना, या लिक्विडला सर्क्युलर मोशन करायचं असेल ना तर त्याला ऑटोमॅटिकली वरती जायला लागतं इन ऑर्डर टू गेट नेसेसरी सेंट्रिपिटल फोर्स. आता हे कोणत्या बेसिसवरती, लाईक कसं सांगतोय आपण, तर पहा आपण एक काम करू, इथे एक छोटंसं एलिमेंट इमॅजिन करू लिक्विडचं. ओके, तर याच्यावरती काय काय फोर्सेस ॲक्ट होतात ना हे जस्ट मी इथे ड्रॉ करतोय. डाऊनवर्ड फोर्स इज mg. ओके, हा लिक्विडचा जो लेअर आहे तो लिक्विडचा लेअर याच्यावरती एक नॉर्मल रिॲक्शन एक्झर्ट करेल. करेक्ट. इथे एक लाईन ड्रॉ करतोय मी. ओके, लेट दिस अँगल बी थीटा. करेक्ट. इथे एक हॉरिझॉन्टल ड्रॉ करतोय मी. ठीक आहे. इथे एक टँजंट ड्रॉ करतोय अगेन. तर हा पण अँगल थीटाच असणार ॲक्च्युली. हा जर का थीटा असेल ना तर बाय डिफॉल्ट हा पण थीटा, बिकॉज हा 40 असेल तर हा 90 आहे टोटल, तर हा 50 बनेल. हा 50 असेल तर ऑटोमॅटिकली हा 40 बनेल. सो हा थीटा असेल तर हा पण थीटाच आहे. करेक्ट. तर आता काय करतोय पहा आपण, हा नॉर्मल रिॲक्शन आहे, तर नॉर्मल रिॲक्शनला इथे रिझॉल्व करतोय. या साईडला n साइन थीटा असेल आणि या अपवर्ड डायरेक्शनमध्ये n कॉस थीटा असेल. करेक्ट. हा नॉर्मल रिॲक्शन, वरती n कॉस थीटा आणि इकडे n साइन थीटा. बरोबर. सो n साइन थीटा विल प्रोव्हाइड सेंट्रिपिटल फोर्स mr ओमेगा स्क्वेअर. याला गोल फिरण्यासाठी नाही का, हा पार्टिकल असाच गोल फिरतो ना इथं. n साइन थीटा विल प्रोव्हाइड सेंट्रिपिटल फोर्स, आणि हा जो n कॉस थीटा आहे ना, ओके, n कॉस थीटा इज इक्वल टू mg. कारण की अपवर्ड डायरेक्शनचा फोर्स आणि डाऊनवर्ड डायरेक्शनचा फोर्स हा इक्वल असला पाहिजे. सो n कॉस थीटा शुड बी इक्वल टू mg. तो mg ला बॅलन्स करतो. बरोबर. ठीक आहे यार, हे सर्व डिवाइड करतो मी इथे. बरं, तुम्ही हे पण नोटीस करा काय की जो एलिमेंट आहे इथे एक एलिमेंट आहे आणि असं समजा की वरती पण एक एलिमेंट आहे. बरोबर. पण तो वरचा जो एलिमेंट आहे ना तो मोठा सर्कल करतोय, म्हणजे त्याचा रेडियस जास्त आहे. ओमेगा सर्वांचा सेम आहे, म्हणजे त्याची सेंट्रिपिटल फोर्सची रिक्वायरमेंट जास्त आहे. बरोबर ना, सेंट्रिपिटल फोर्सची रिक्वायरमेंट जास्त आहे. मग सेंट्रिपिटल फोर्सची रिक्वायरमेंट जर का जास्त असेल तर होतं काय माहिती का, शेपच असा ॲडजस्ट होतो. बरोबर, की व्हर्टिकल सोबत आता तो जो अँगल आहे ना तो अँगल जास्त आहे, आधीच्या कम्पॅरेटिव्हली तो अँगल जास्त आहे. या अँगलपेक्षा हा अँगल जास्त होणार आहे. बरोबर. सो मग होतं असं की या नॉर्मल रिॲक्शनचा जो कॉम्पोनंट आहे ना या डायरेक्शनचा n साइन थीटा, तो ऑटोमॅटिकली जास्त येतो. म्हणजे सेंट्रिपिटल फोर्सची जी गरज आहे ना ती फुलफिल होते. अशा शेपमध्ये तो जो सरफेस आहे तो स्वतःला ॲडजस्ट करून घेतो. ठीक आहे. तर सो या दोघांना जर का मी डिवाइड करेन तर n कॅन्सल होईल, हा बनेल टॅन थीटा इज इक्वल टू mm कॅन्सल r ओमेगा स्क्वेअर डिवाइड बाय g. करेक्ट. पुढे इथे ना एक छोटंसं इमॅजिनेशन अगेन, कोऑर्डिनेट ॲक्सिस कन्सिडर करतो. याला एक्स ॲक्सिस बोलतो आणि याला मी वाय ॲक्सिस बोलतो. ठीक आहे. तर हा जो डायमेन्शन आहे ना, लेट दिस डायमेन्शन बी एक्स, आणि हा जो डायमेन्शन आहे लेट दिस डायमेन्शन बी वाय. या पॉईंटचा कोऑर्डिनेट ॲक्च्युली तो एक्स आणि वाय म्हणलं. ओके. आता हा जो टॅन थीटा आहे ना, टॅन थीटा म्हणजे या एक्स आणि वाय त्या पॉईंटचा कोऑर्डिनेट आहे. मग इथे तर असे खूप सारे पॉईंट्स आहेत, मग हर एक पॉईंटचा कोऑर्डिनेट हा एक्स आणि वाय आहे. काही ना काही एक्स असेल, काही ना काही वाय असेल.
सो एक्स आणि वाय मध्ये इक्वेशन बनवणे याचा अर्थ त्या कर्वचा इक्वेशन बनवणे, हे पहिले तुम्ही समजून घ्या. बरं, मी टॅन थिटाला dy/dx लिहू शकतो का? कारण की टॅन थिटा म्हणजे इथे टँजंट जी आहे ना, त्या टँजंटचा अँगल ऑफ इन्क्लिनेशन थिटा आहे आणि टॅन थिटा याचा अर्थ स्लोप असला पाहिजे. सो टॅन थिटा इज ॲक्च्युअली dy/dx, स्लोप आहे तिथल्या टँजंटचा. आणि y आणि x काय आहे? y आणि x या पॉईंटचा कोऑर्डिनेट आहे. y आणि x च्या फॉर्ममधला इक्वेशन बनवणे म्हणजे कर्वचा इक्वेशन बनवणे. ओके, सो dy/dx इज इक्वल टू r ओमेगा स्क्वेअर डिवाइड बाय g. ओके, आता हा जो r आहे ना, तुमच्या माहिती असतं r हा ॲक्च्युअली x आहे, कारण की हा पार्टिकल जो गोल फिरत होता तर त्याचा रेडियस हा x आहे, x, बरोबर. ठीक आहे. सो dy इज इक्वल टू ओमेगा स्क्वेअर x बाय g इंटू dx, दोन्हीकडे इंटिग्रेशन करा. dyचं इंटिग्रेशन इज y, ओमेगा स्क्वेअर बाय g बाहेर, x इंटिग्रेशन इज x स्क्वेअर डिवाइड बाय 2. ठीक आहे ना. तर हा कर्वचा इक्वेशन म्हणतोय. पण या इक्वेशनमध्ये आपण एक काम करूया, प्लस सी पण असतं. हां, ठीक आहे, पण सी काढणार कसा? एक्स जागी जर का 0 टाकला तर वायची व्हॅल्यू 0 झाली पाहिजे. पहा ना, हा पॉईंट याला ओरिजिन कन्सिडर केला ना, एक्स इज इक्वल टू 0, वायची पण व्हॅल्यू 0, मग सी ऑटोमॅटिकली 0 होतं, म्हणून मी इथे सी लिहित नाहीये. आता आपल्याला हा हाईट शोधायचा आहे ना, हा हाईट म्हणजे वाय कोऑर्डिनेट आहे या पॉईंटचा. मग या पॉईंटचा एक्स कोऑर्डिनेट किती आहे? या पॉईंटचा एक्स कोऑर्डिनेट हा रेडियस आहे, त्या ड्रमचा रेडियस किंवा त्या सिलेंडरचा रेडियस. सो रेडियस एक्स कोऑर्डिनेटच्या जागी जर का मी रेडियस टाकीन ना, तर ऑटोमॅटिकली मला वाय कोऑर्डिनेट म्हणजे तो हाईट मिळेल, जो की आहे ओमेगा स्क्वेअर आर स्क्वेअर डिवाइड बाय 2g. ओमेगा स्क्वेअर आर स्क्वेअर डिवाइड बाय 2g हा तो हाईट मिळेल. करेक्ट. ठीक. समजा तुम्हाला हा सोल्युशन जमला जरी नाही तरी ॲटलिस्ट तुम्ही हे दोन तरी आन्सर नाही लिहिली पाहिजे, कारण की आपल्याला ते हाईट विचारतात ना. तर रेडियस म्हणजे मीटर, ओमेगा म्हणजे रेडियन पर सेकंड, ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी म्हणजे मीटर पर सेकंड स्क्वेअर. तर डायमेन्शनली याचा डायमेन्शन हा सेकंड येतोय, फक्त सेकंडवरती गेला तर सेकंड येईल. आपल्याला तर डायमेन्शन मीटर पाहिजे, सो हे दोन्ही रॉंग आहेत. आता जर का तुम्ही याचं डायमेन्शन पाहाल ना, आर स्क्वेअर म्हणजे मीटर स्क्वेअर, ओमेगा स्क्वेअर म्हणजे रेडियन स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर, ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी इज मीटर पर सेकंड स्क्वेअर. कॅन्सल, सो मीटर राहतो फक्त. सो डायमेन्शनली हा करेक्ट आहे आणि हा पण करेक्ट आहे डायमेन्शनली. ॲटलिस्ट आन्सर करेक्ट लिहिण्याचे पॉसिबिलिटी तर वाढतात जर का तुम्ही हे दोन रॉंग केले तर, नाही का. तर हे दोन बेसिकली डायमेन्शनली करेक्ट आहेत, त्यातून एक कोणतं तरी चूज करा. आणि कन्व्हेन्शनली ऑप्शन नंबर डी हा आपला इथे करेक्ट आन्सर असणार आहे. आय होप तुम्हाला हे क्लिअर आहे. ठीक आहे. सी क्वेश्चन नंबर 33. काय म्हणतात? पार्टिकल मूव्ज अलॉंग अ सर्क्युलर पाथ, ओके, विथ अ डिक्रीजिंग स्पीड. पार्टिकल जर का सर्क्युलर पाथ वरती मूव्ह करतोय बट वेलोसिटी कमी होतो त्याची, नाही का. तर कमेंट करा बोलतो त्याच्यामध्ये. इट्स रिझल्टंट ॲक्सेलरेशन इज टुवर्ड सेंटर. हे पहा, सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन तर असणारच आहे, पण वेलोसिटी कमी होत असल्यामुळे एक टँजेन्शियल ॲक्सेलरेशन पण असेल. ॲक्च्युली तो रिटार्डेशन असेल, बरोबर. वेलोसिटीचं भले डायरेक्शन असेल बट रिटार्डेशन उलटा आहे, कारण की वेलोसिटी डिक्रीज करवायची. तर रिझल्टंट ॲक्सेलरेशन असं असणार आहे, सेंटरकडे नसणार आहे. अँग्युलर मोमेंटम रिमेन्स कॉन्स्टंट. अँग्युलर मोमेंटम म्हणजे आय इंटू ओमेगा, काय, बरोबर. तर ते काय म्हणतात बाब, पार्टिकल मूव्ज अलॉंग अ सर्क्युलर पाथ विथ अ डिक्रीजिंग स्पीड. आता त्यांनी रेडियस वगैरे बद्दल काही सांगितलेलं नाही तसं ॲज सच. सो मी इथे असं ॲज्युम करतोय की रेडियस ही कॉन्स्टंट आहे, बरोबर. आणि तो जर का गोल फिरत असेल बट वेलोसिटी हळूहळू कमी होते त्याची. करेक्ट. सो अँग्युलर मोमेंटम तर MVR असतो, आय ओमेगा किंवा MVR, नाही का. आय ओमेगालाच आयला तुम्ही MR स्क्वेअर लिहू शकता, ओमेगाला V/R लिहू शकता. सो MVR असंही बनणार आहे तो, बरोबर. सो मास आणि रेडियस कॉन्स्टंट आहे, सो वेलोसिटी जर का कमी होत असेल तर अँग्युलर मोमेंटम कसं कॉन्स्टंट राहणार ना. बट डायरेक्शन ऑफ अँग्युलर मोमेंटम रिमेन्स सेम, हे करेक्ट आहे, कारण की अँग्युलर मोमेंटम हा आय इंटू ओमेगा आहे. भले तो असा गोल फिरतोय, वेलोसिटी कमी होत आहेत, काही इश्यू नाही, बट अँग्युलर वेलोसिटी तर एकाच डायरेक्शनमध्ये आहे ना, तो थोडी ना चेंज होणार आहे. अँग्युलर वेलोसिटी पण कमी होतोय बट डायरेक्शन बदलत नाहीये. हे पहा, जसं की लिनियर केसमध्ये ऑब्जेक्ट असं जातोय, पहिली वेलोसिटी आहे 10, नंतर होते 8, नंतर होते 7, नंतर होते 6. भले वेलोसिटी कमी होते बट डायरेक्शन तर एकच आहे ना. सो जो लिनियर मोमेंटम आहे m/v, त्याची डायरेक्शन थोडी ना चेंज होते. मोमेंटमचं डायरेक्शन वेलोसिटीचं डायरेक्शन असतं.
सो वेलोसिटी अशीच आहे, वेलोसिटी भलेही कमी होते बट डायरेक्शन चेंज होणार नाही आहे. सो डायरेक्शन ऑफ अँग्युलर मोमेंटम रिमेन्स कॉन्स्टंट, हा करेक्ट आहे. आता बेसिकली मागे बरेचसे आन्सर चुकीचे दिली आहेत बरं. ठीक आहे, तर नेक्स्ट एडिशनमध्ये बेसिकली आम्ही याच्यावरती वर्क करू. क्वेश्चन 34. पार्टिकल रोटेट्स इन हॉरिझॉन्टल सर्कल. एक मिनिट, त्यातलं चौथा ऑप्शन पाहूया, तो पण अनालिसिस करूया ना आपण. इट मूव्स इन अ स्पायरल पाथ विथ अ डिक्रीजिंग रेडियस. ओके, आता बघा ऑप्शन नंबर जो डी आहे, तर जर का वेलोसिटी कमी होत असेल ना तर तो बराबर आहे, स्पायरल पाथमध्ये गेला पाहिजे, प्रोव्हाइडेड सेंट्रिपिटल फोर्स तेवढाच आहे. समजलं तुम्हाला? इथे सेंट्रिपिटल फोर्स बद्दल त्यांनी काही सांगितलेलं नाहीये टेक्निकली. म्हणजे समजा एखादा ऑब्जेक्ट गोल फिरतोय, काही ना काही आहे सेंट्रिपिटल फोर्स, लेट अस से फॉर एक्झाम्पल 10 न्यूटन आहे. मग तो 10 न्यूटन इनफ आहे याला गोल फिरवण्यासाठी. पण समजा बाय एनी मिस्टेक याची वेलोसिटीज कमी होत असेल तर सेंट्रिपिटल फोर्स त्याला आतमध्ये ओढणार ना, म्हणजे हा हळूहळू आतमध्ये येत लाईक आतमध्ये कोलॅप्स होऊ शकतो. बट इन एनी केस डायरेक्शन ऑफ अँग्युलर मोमेंटम इज कॉन्स्टंट, हे फिक्स आहे. पण हे असंच होईल की नाही हे डिपेंड करतं की लाईक सेंट्रिपिटल फोर्स तेवढाच आहे की कमी झालाय, बट त्याच्याबद्दल काही सांगितलेलंच नाहीये. सो हे कमिट नाही करू शकत आपण आन्सर. सो ऑप्शन नंबर सी हा 100% करेक्ट आहे कोणत्याही केसमध्ये. सो म्हणून ऑप्शन नंबर सी आपण इथे सिलेक्ट करतोय. ठीक आहे, चलो क्वेश्चन नंबर 34. पार्टिकल रोटेट्स इन हॉरिझॉन्टल सर्कल. पार्टिकल ना हॉरिझॉन्टल सर्कल वरती रोटेट होतं. ओके, कोनिकल फनेल. ओके, ठीक आहे, कोनिकल पेंडुलमचा बेसिकली हा क्वेश्चन आहे, गोल फिरतो हा असा. ठीक आहे, हाईट ऑफ अ प्लेन ऑफ सर्कल फ्रॉम द वर्टेक्स ऑफ फनेल इज, सॉरी डायग्राम ड्रॉ करतो व्यवस्थित, क्वेश्चन तसा नाही येतो. ठीक आहे, एक कोन आहे, नंतर कोनिकल फनेलमध्ये पार्टिकल जो आहे ना तो गोल फिरतो असा. थोडंसं फ्री बॉडी डायग्राम आपण ड्रॉ करूया. तर या डायरेक्शनमध्ये नॉर्मल रिॲक्शन आहे, लेट अस से फॉर एक्झाम्पल दिस अँगल इज थीटा. करेक्ट. आता तो अँगल जर का थीटा असेल तर यातला कोणता अँगल थीटा असणार नाही का? चलो, हा 40, हा 90, हा किती 50, म्हणजे हा किती 40, म्हणजे तो थीटा तर हा थीटा. मी म्हटलं ठीक आहे हा थीटा. सो हा नॉर्मल रिॲक्शन असेल तर हा एन कॉस थीटा आणि हा वरती एन साइन थीटा. सो एम साइन थीटा विल बॅलन्स एम जी अँड एन कॉस थीटा विल प्रोव्हाइड सेंट्रिपिटल फोर्स. मी इथे लिहितो एन साइन थीटा इज इक्वल टू एम जी अँड एन कॉस थीटा provides centripetal force. Cancel. Tan theta. So tan theta is equal to gr divided by v square. So हे असं आहे सीन. विचारण्यात काय येत आहे की या वर्टेक्स पासून किती वरती सर्क्युलर मोशन तो करतोय. हाईट ऑफ अ प्लेन ऑफ सर्कल फ्रॉम द वर्टेक्स ऑफ फनेल इज, वर्टेक्स पासून किती हाईट वरती सर्क्युलर मोशन करतोय तो, असा क्वेश्चन आहे ऍक्च्युली. हाईट विचारतात आपल्याला. बरं, मी काय म्हणतो टॅन थीटा म्हणजे काय, अपोजिट साईड. पहा ना, या पर्टिक्युलर ट्रायंगलमध्ये, या ट्रायंगलमध्ये पहा, टॅन थीटा म्हणजे काय, अपोजिट साईड दॅट इज इक्वल टू आर डिवाइड बाय ॲडजस्टंट साईड दॅट इज इक्वल टू एच. हा एचच तर विचारत आहे ना आपल्याला, बरोबर की नाही. आर विल गेट कॅन्सल. सो व्ही स्क्वेअर डिवाइड बाय जी इज इक्वल टू एच. व्ही स्क्वेअर डिवाइड बाय जी इज इक्वल टू एच. क्वेश्चन नंबर 35. हा दोन कार्स आहेत, M1 आणि M2 मासेस आहेत. हे का, हा एक कार आहे M1 मास आहे, हा एक कार आहे M2 मास आहे. सर्कलचा रेडियस R1 आहे आणि इथे जो सर्कलचा रेडियस आहे लेट दॅट बी R2. देअर स्पीड्स आर सच दॅट दे मेक कम्प्लीट सर्कल इन सेम टाइम. आता याची वेलोसिटी लेट अस से फॉर एक्झाम्पल V1 आणि याची वेलोसिटी लेट अस से फॉर एक्झाम्पल V2 सेम टाइमला सर्कल करतात म्हणे. द रेशो ऑफ देअर सेंट्रिपिटल फोर्स इज, हे घ्या, सेंट्रिपिटल फोर्स इज mr ओमेगा स्क्वेअर m1 r1 ओमेगा 1 स्क्वेअर डिवाइड बाय, याचा सेंट्रिपिटल फोर्स इज m2 r2 ओमेगा 2 स्क्वेअर. ठीक आहे.
आता दोघांचं ओमेगा ॲक्च्युली सेम आहे, कारण की सेम टाईममध्ये जर का गोल फिरणार असतील याचा अर्थ टाईम पिरियड सेम. टाईम पिरियड सेम याचा अर्थ ओमेगा सेम, कारण की टाईम पिरियड इज 2π बाय ओमेगा. बरोबर. सो ओमेगा दोघांचा कॅन्सल होतो. सेंट्रिपिटल फोर्सचा रेशो हा आहे जो तुम्हाला आता इथे दिसतोय, M1R1 बाय M2R2. ठीक आहे. पहा, M1R1 बाय M2R2, ऑप्शन नंबर डी हा इथे आन्सर असणार. ठीक आहे. रेशो ऑफ द सेंट्रिपिटल फोर्स करेक्ट. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 36. In case of conical pendulum, हे बघा कोनिकल पेंडुलम मध्ये इकडे टेन्शन असतो, बरोबर, अँगल थीटा आहे. इन केस ऑफ कोनिकल पेंडुलम, इफ टी इज अ टेन्शन इन द स्ट्रिंग अँड थीटा इज द सेमी वर्टिकल अँगल ऑफ अ कोन, ठीक आहे, देन द component of tension which balances centrifugal force, ओके, इन इक्विलिब्रियम पोझिशन इज व्हॉट. मला सांगा, तो थीटा असेल तर हा पण थीटा, मग वरती असतो टी कॉस थीटा आणि या डायरेक्शनमध्ये असतो टी साइन थीटा. सो टी साइन थीटा सेंट्रीफ्युगल फोर्सला बॅलन्स करतो ना. सो आन्सर शुड बी टी साइन थीटा. नेक्स्ट, एसआय युनिट ऑफ जी बाय जी इज, जी डिवाइड बाय जीचा एसआय युनिट काय? बरं, तुम्हाला माहिती आहे का न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन इज फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन एनी टू ऑब्जेक्ट्स, जसं की मास M1 आणि M2 आहे. सो फोर्स ऑफ अट्रॅक्शन इज जी M1 M2 बाय आर स्क्वेअर असा असतो फोर्स, बरोबर. तर त्यातला जो कॅपिटल जी आहे ना, युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट, तो कॅपिटल जी डिवाइड बाय स्मॉल जी याची व्हॅल्यू विचारतात ते आपल्याला. कॅपिटल जी डिवाइड बाय स्मॉल जी, स्मॉल जीचा फॉर्म्युला असतो GM बाय आर स्क्वेअर. ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, नाही का, ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीचा फॉर्म्युला असतो GM बाय आर स्क्वेअर. सरफेस ऑफ अर्थवरती ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, और सरफेस ऑफ एनी प्लॅनेट तिथे ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी हा GM बाय आर स्क्वेअर असतो. तर आता स्मॉल जीचा व्हॅल्यू हा वापराल तरच हा क्वेश्चन सोपा जाईल. जी कॅन्सल होईल, आर स्क्वेअर वरती, एम खालती, मीटर स्क्वेअर डिवाइड बाय केजी, मीटर स्क्वेअर डिवाइड बाय केजी. एकदम फास्टमध्ये आन्सर मिळून जाईल तुम्हाला, ऑप्शन नंबर बी. क्वेश्चन 38. पार्टिकल इज मूव्हिंग इन अ सर्कल ऑफ रेडियस r विथ वेलोसिटी v. मॅग्निट्यूड ऑफ ॲव्हरेज ॲक्सेलरेशन आफ्टर हाफ रिव्होल्यूशन इज, हे बघा, अर्धा रिव्होल्यूशन जर का झाला तर वेलोसिटी कितीनी चेंज होणार सांगा ना? 2v नी चेंज होणार, कारण की वेलोसिटी इज अ वेक्टर क्वांटिटी. सो चेंज इन वेलोसिटी म्हणजे फायनल वेलोसिटी मायनस इनिशियल वेलोसिटी. फायनल खाली आहे, इनिशियल वरती आहे, बरोबर. सो चेंज म्हणजे फायनल मायनस ऑफ इनिशियल, बट मायनस ऑफ इनिशियल म्हणजे याच डायरेक्शनमध्ये आलं. सो चेंज इन वेलोसिटी इज 2v डिवाइड बाय, किती टाइम घेतला याला सर्व करण्यासाठी? 2πr डिवाइड बाय v. हा टाइम पिरियड असतो, पूर्ण गोल फिरण्यासाठी लागणारा टाइम. बट डिवाइड बाय 2 करा ना, आपल्याला पूर्ण गोल फिरायचंच नाही, अर्धच फिरायचं आहे. सो आन्सर शुड बी 2v स्क्वेअर डिवाइड बाय पाय आर, 2v स्क्वेअर डिवाइड बाय पाय आर. ओके, तर ही आहे आपली वेलोसिटीची व्हॅल्यू. नेक्स्ट क्वेश्चन. व्हेकल ऑफ मास m इज मूव्हिंग विथ अ मोमेंटम p ऑन अ रफ हॉरिझॉन्टल रोड. ठीक आहे, कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन दिलाय, ओके. देन स्टॉपिंग डिस्टन्स विचारतात आपल्याला, ठीक आहे. तर पहा, आता एक व्हेकल आहे, रफ हॉरिझॉन्टल रोडवरती जातोय, मोमेंटम आहे p म्हणजे mv, ठीक आहे. तर किती डिस्टन्स पुढे जाऊन तो स्टॉप होईल असं त्यांचा क्वेश्चन आहे ॲक्च्युली. काम करूया आपण ना, एनर्जी काढूया, कायनेटिक एनर्जी किती आहे. कायनेटिक एनर्जी म्हणजे हाफ mv स्क्वेअर. आता जेवढी एनर्जी याच्याकडे असेल ना, तेवढा जर का फ्रिक्शननी वर्क केला तर तो स्टॉप होईल, नाही का. अपोजिट डायरेक्शनमध्ये फ्रिक्शन असं वर्क करतो, सो हा हळूहळू होऊन कुठेतरी स्टॉप होणारच आहे तो. सो टोटल कायनेटिक एनर्जी, एक्झिस्टिंग कायनेटिक एनर्जी, इट शुड बी इक्वल टू वर्क डन बाय फ्रिक्शन. आणि फ्रिक्शनल फोर्स म्हणजे काय असतो? म्यू टाइम्स नॉर्मल रिएक्शन. नॉर्मल रिएक्शन हा mg आहे, कारण की डाऊनवर्ड फोर्स हा mg अप्लाय करेल. सो नॉर्मल रिएक्शन पण mgच असणार आहे, ठीक आहे. आता राहिला प्रश्न कायनेटिक एनर्जीचा किती. मला वाटतं इथे m स्क्वेअर लिहू आणि खाली पण m लिहू. m स्क्वेअर v स्क्वेअर, mv इज बेसिकली p मोमेंटम, म्हणजे तो p स्क्वेअर आहे. सो p स्क्वेअर डिवाइड बाय 2m
इज इक्वल टू म्यू एम जी. हा कायनेटिक एनर्जी आहे आणि हा फ्रिक्शनल फोर्स आहे. फ्रिक्शनल फोर्स इंटू डिस्टन्स करायला लागेल ना वर्क काढण्यासाठी, बरोबर ना. एवढी एनर्जी आहे आणि या एवढ्या एनर्जीच्या व्हेकलला थांबवायचं असेल तर फ्रिक्शननी पण तेवढंच वर्क केलं पाहिजे. सो फ्रिक्शनल फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट, किती डिस्टन्स जाईल तो पुढे आणि थांबेल. करेक्ट. सो तो डिस्प्लेसमेंट शोधतोय आपण. करा बरं कॅल्क्युलेट आता. हा डिस्प्लेसमेंट इथून काढा. डीचं व्हॅल्यू काय बनेल वरती p² डिवाइड बाय 2m² म्यू इंटू जी असा बनतो का. p² डिवाइड बाय 2m² म्यू इंटू जी. ऑप्शन नंबर बी हा आन्सर दिसतोय मला इथे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 39. काय म्हणतात. पार्टिकल स्टार्टिंग फ्रॉम ब्रेस्ट moves along a circumference of a circle of radius r with angular acceleration alpha. Okay. Magnitude of average velocity in time it completes the small angular displacement theta is. काय देण्यात आलेलं बा की ना थोडासा अँगल तो पुढे जातो असा, थोडासा अँगल पुढे गेला तो. लेट अस से फॉर एक्झाम्पल दिस आर. हा जो आर्क लेंथ आहे ना एस इज इक्वल टू आर थीटा असतो, हे तुम्हालाही माहिती. आता मी जरा रीड करतो क्वेश्चन परत एक वेळेस काय विचारतात बघूया. रेस्ट वरतून स्टार्ट करतोय, ओके, आणि असं ट्रॅव्हल करतोय, सर्कमफरन्स वरती ट्रॅव्हल करतोय ऑफ रेडियस आर. अँग्युलर ऍक्सेलरेशन इज अल्फा. ओके, अँग्युलर ऍक्सेलरेशन हा अल्फा आहे. मॅग्निट्यूड ऑफ ॲव्हरेज वेलोसिटी in the time it completes the small angular displacement theta is. Magnitude of average velocity. Average velocity म्हणजे काय बाबा. Average velocity म्हणजे डिस्टन्स बाय टाइम. किती डिस्टन्स गेलाय आर थीटा एवढा डिस्टन्स गेलाय तो. आता राहतो विषय टाइम, किती टाइम मध्ये गेलाय नाही का. तर बघा आपल्याकडे काही फॉर्म्युलेज आहेत जसं की v इज इक्वल टू यू प्लस एटी, एस इज इक्वल टू यू टी प्लस हाफ एटी स्क्वेअर, v² मायनस u² इज इक्वल टू 2as. करेक्ट आहे. तर ॲव्हरेज वेलोसिटी म्हणजे डिस्टन्स आपण इथे घेतलाय आर इंटू थीटा, बरोबर. आता फक्त आणि फक्त आपल्याला इथे टाइम घ्यायचा आहे. टाइम मला वाटतं कोणत्या तरी वरच्या इक्वेशनमधून आपण काढू शकतो. मला वाटतं या इक्वेशनमधून काढू शकतो. एस म्हणजे टोटल डिस्प्लेसमेंट जो की थीटा आहे. यू म्हणजे इनिशियल वेलोसिटी जो की अँग्युलर वेलोसिटी बद्दल बोलतोय बरं मी, जो की 0 आहे. हाफला हाफ. ए म्हणजे अँग्युलर ॲक्सेलरेशन जो अल्फा आहे आणि टी म्हणजे टाइम जो की आपल्याला हवा आहे. सो 2 थीटा डिवाइड बाय अल्फा हा t² आहे. t² इज 2 थीटा डिवाइड बाय अल्फा म्हणजे टी म्हणजे काय म्हणला अंडर रूट ऑफ 2 थीटा डिवाइड बाय अल्फा. करेक्ट. सो आर राहतो बाहेर. या थीटाला आपण अंडर रूट थीटा लिहू शकतो. एक अंडर रूट थीटा आणि एक अंडर रूट थीटा कॅन्सल. सो आर बाहेर, अंडर रूट ऑफ वरती थीटा ॲज इट इज आहे, वरती अल्फा पण गेला आहे आणि आता खालती 2 आहे, बरोबर. सो थीटा अल्फा बाय 2 पहा, थीटा अल्फा बाय 2 चा पॉवर हाफ म्हणजे अंडर रूट आणि आर इथे आर आहे इथे. ठीक आहे. हा क्वेश्चन नंबर 39. 40 मिसिंग आहे. सी क्वेश्चन नंबर 41 डायरेक्टली. काय सांगता येते. बॉडी स्लाइड्स डाउन अ स्मूथ प्लेन हॅव्हिंग अँगल थीटा अँड रिचेस बॉटम विथ अ वेलोसिटी v. ठीक आहे. एक बॉडी आहे ना तो असं स्लाइड होतोय, ठीक आहे, स्लाइड होतोय विथ वेलोसिटी v आणि बॉटमला आल्यानंतर ना त्याची वेलोसिटी v होते. स्लाइड होतोय काय, रोल नाही होतोय, स्लाइड होतोय. इफ बॉडी इज अ स्पियर, ओके, देन इट्स लिनियर वेलोसिटी ॲट बॉटम ऑफ प्लेन विल बी व्हॉट, असा क्वेश्चन. थोडंसं ना वर्डिंग इतकं प्रॉपर नाही आहे, मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो की एक्झॅक्टली सिच्युएशन काय आहे. एक बॉडी आहे इथे वरती आहे आणि जो की स्लाइड होतो आणि खाली आल्यानंतर वेलोसिटी v होतो, बरोबर. म्हणजे खाली आल्यानंतर कायनेटिक एनर्जी किती झाली, हाफ mv² झाली की नाही. करेक्ट. आता ते काय म्हणतात की आता जर का तो बॉडी स्पियर असेल
तर खाली आल्यावरती वेलोसिटी किती असणार आहे? खाली आल्यावरती वेलोसिटी काही जरी असेल तरी एनर्जी एवढीच असणार आहे. कारण की स्पियर खाली आला काय किंवा ब्लॉक खाली आला काय, इथे वरती किती होती एनर्जी पाहायचं, mgh, तेवढीच एनर्जी खाली असली पाहिजे. आता वरतून खालती येते वेळी पोटेन्शियल एनर्जी ही कायनेटिक एनर्जीमध्ये कन्वर्ट होते. आता स्लाइड झाला तर फक्त लिनियर कायनेटिक एनर्जीमध्येच कन्वर्ट होते, बट स्पियर असेल आणि रोल होत असेल तर दोन एनर्जीज असतात, लिनियर प्लस रोटेशनल कायनेटिक एनर्जी. आता स्पियरच्या केसमध्ये होतं काय सांगतो मी तुम्हाला. स्पियरचा हाफ एम व्ही डॅश v1 स्क्वेअर हा स्पियरचा लिनियर कायनेटिक एनर्जी आहे. स्पियर गोल गोल फिरत इथे आला ना, सो दिस इज लिनियर कायनेटिक एनर्जी ऑफ स्पियर प्लस स्पियरचा अँग्युलर कायनेटिक एनर्जी इज हाफ I ओमेगा स्क्वेअर. या दोघांचं ॲडिशन म्हणजे स्पियरचा टोटल एनर्जी जो की एवढाच असला पाहिजे. सो हाफ एम व्ही स्क्वेअर इज इक्वल टू हाफ एम व्ही डॅश स्क्वेअर प्लस हाफ स्पियरचा मोमेंट ऑफ इनर्शिया इज 2/5 mr स्क्वेअर इंटू स्पियरचा वेलोसिटी इज v स्क्वेअर डिवाइड बाय r स्क्वेअर विल गेट कॅन्सल हिअर. सगळा मास, इथला मास, हा मास आणि हा मास सर्व कॅन्सल होतात. व्ही डॅशचा व्हॅल्यू आपल्याला शोधायचा आहे गेस, करेक्ट. तर काय होतं पहा, इवन हाफ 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 पण कॅन्सल सर्व ठिकाणून, हाफ हाफ आणि इथला पण हाफ कॅन्सल. सो इथे राहतो फक्त व्ही स्क्वेअर इज इक्वल टू व्ही डॅश स्क्वेअर प्लस 2/5 व्ही डॅश स्क्वेअर. ओके, इट विल बी इक्वल टू 7/5 व्ही डॅश स्क्वेअर. सो 5v स्क्वेअर डिवाइड बाय 7 इज इक्वल टू व्ही डॅश स्क्वेअर. याचा अर्थ व्ही डॅश किती असणार आहे, स्पियरचं वेलोसिटी किती असणार आहे, √5/7 इंटू व्ही. अंडररूट काय, 5 डिवाइड बाय 7 इंटू व्ही, हा बेसिकली स्पियरचा वेलोसिटी असणार आहे. ठीक आहे, खाली आल्यानंतरचा लिनियर वेलोसिटी. नेक्स्ट सम, क्वेश्चन 42. Particle of mass m is performing uniform circular motion along a circle of radius r. r radius सर्कल गोल फिरतोय. ओके, रिलेशन बिटवीन सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन अँड कायनेटिक एनर्जी ई इज गिवन बाय. हे घ्या, सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन म्हणजे mv स्क्वेअर बाय r असतं. r तिकडे जाऊन मल्टिप्लाय होतो, a इंटू r इज इक्वल टू mv स्क्वेअर. ओके, a इंटू r डिवाइड बाय 2 इज इक्वल टू हाफ mv स्क्वेअर. दोघांना हाफने डिवाइड केलं, हा कायनेटिक एनर्जी. सो a इंटू r डिवाइड बाय 2 इज इक्वल टू कायनेटिक एनर्जी, दॅट इज इक्वल टू ई. तर हा रिलेशन आहे. a चा व्हॅल्यू विचारतात का, 2e डिवाइड बाय r. 2e डिवाइड बाय r आहे का, 2e डिवाइड बाय r. काही मिस केलं का आपण, चेक करतो मी. पार्टिकल ऑफ मास m इज परफॉर्मिंग युनिफॉर्म सर्कुलर मोशन along a circle of radius r. ठीक आहे, mv स्क्वेअर बाय r इज अ सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन. Then the relation between centripetal acceleration and kinetic energy E. ठीक आहे, सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन, सॉरी सेंट्रिपिटल फोर्स घेतला इथे मी चुकून, नाही का. सो हे पूर्ण कॅल्क्युलेशन कसं होईल पहा. सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन इज v स्क्वेअर बाय r. दोघांना आपण m नी मल्टिप्लाय करू, r तिकडे जाऊन मल्टिप्लाय होईल, mr इंटू a इज इक्वल टू mv स्क्वेअर. दोघांना आपण हाफ करू इथे खाली. सो हा आहे कायनेटिक एनर्जी. So mr into a divided by 2 is equal to kinetic energy. That means centripetal acceleration is equal to 2 into e divided by mr. खाली जाऊन डिवाइड होतो, 2e divided by mr. ऑप्शन नंबर ए. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन 43. अगेन बहुतेक हा रिपीट झाला, म्हणजे सेम टाईपचाच क्वेश्चन आहे. पर्सेंटेज एरर इन मेजरमेंट ऑफ मास अँड स्पीड ऑफ अ बॉडी आर. ओके, व्हॉट इज पर्सेंटेज एरर इन कायनेटिक एनर्जी. कायनेटिक एनर्जी हाफ mv स्क्वेअर आहे. मी तुम्हाला यापूर्वी पण सांगितलं होतं याच सेशनमध्ये की मल्टिप्लिकेशनमध्ये जो एरर असतो तो जर का एरर शोधायचा असेल तर पहिले मासचा एरर लिहायचा, मासचा पर्सेंटेज एरर लिहायचा, प्लस वेलोसिटीचा पर्सेंटेज एरर लिहायचा. तर मासचा पर्सेंटेज एरर इज बेसिकली 2%, बरोबर, प्लस वेलोसिटीचा जो एरर आहे तो 3% आहे ॲक्च्युली, पण इथे v स्क्वेअरचा एरर विचारतात ना. वेलोसिटीचा एरर जर का 3% असेल तर v स्क्वेअरचा एरर हा दिस 2 इंटू दॅट 3% असा असतो. पहा, v क्यूबचा एरर म्हणजे काय, पहिले तो 3 इंटू वेलोसिटी मधला एरर. v⁴ मध्ये एरर किती असेल, तर 4 इंटू वेलोसिटी मधला जो काही एरर असेल तो एरर. सो v स्क्वेअर मध्ये एरर किती, 2 इंटू वेलोसिटी मध्ये एरर जो आहे दॅट इज 3%. ओके, सो ओव्हरऑल एरर किती आहे, 6% प्लस 2% दॅट इज इक्वल टू 8%. दॅट इज ऑप्शन नंबर सी. ठीक आहे. Question number 44. Body is moving along a circumference of a circle of radius r.
विथ युनिफॉर्म स्पीड v, then radial acceleration of a body is radial acceleration v square by r असणार ना, बरोबर, v square divided by r greater than 0. नाही समजत मला हे काय दिलं त्यांनी, बहुतेक मागे आन्सर 0 दिला जो की रॉंग आहे. ओके, सो रेडियल ॲक्सेलरेशन हे v स्क्वेअर बाय r आहे, बरोबर. बॉडी इज मूव्हिंग अलॉंग अ सर्कम्फरन्स ऑफ अ सर्कल ऑफ रेडियस r विथ युनिफॉर्म स्पीड v, then the radial acceleration of a body is v square by r, simply v square by r, करेक्ट आहे. आणि हा जो व्हॅल्यू आहे तो ग्रेटर दॅन 0 असला पाहिजे. ओके, ठीक आहे. ऑप्शन नंबर सी मार्क कराल तुम्ही इथे, नाही का. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 45. A motorcyclist rides in a horizontal circle about a central vertical axis inside a cylindrical chamber. सिलेंड्रिकल चेंबर मध्ये तो मोटरसायकलिस्ट जो आहे ना तो हॉरिझॉन्टल सर्कल करतोय अबाउट दिस वर्टिकल ॲक्सिस. ठीक आहे, इथे कसं असतं सांगा, खालती फोर्स mg असतो, इकडे फोर्स बेसिकली नॉर्मल रिॲक्शन हा सेंट्रिपिटल फोर्स प्रोव्हाइड करतो, आणि जो फ्रिक्शनल फोर्स आहे दॅट इज म्यू टाइम्स नॉर्मल रिॲक्शन, सो तो अपवर्ड डायरेक्शनमध्ये असतो, सिम्पल, बरोबर. फ्रिक्शनल फोर्स, कारण की पहा ना हा जो व्हेइकल आहे हा खाली येईल ॲक्च्युली mg मुळे, पण इकडे येण्यापासून त्याला फ्रिक्शन हे त्याला काय बोलतात की फ्रिक्शन त्याला बॅलन्स करतोय, म्हणजे त्याला तो खाली पडू नाही देत आहे. सो आपला इक्वेशन जो असतो तो असतो म्यू टाइम्स नॉर्मल रिॲक्शन इज इक्वल टू mg. सो म्यू टाइम्स नॉर्मल रिॲक्शन म्हणजे कोण आहे, नॉर्मल रिॲक्शन असतं सेंट्रिपिटल फोर्स प्रोव्हाइड करतोय mv स्क्वेअर बाय r, करेक्ट की नाही. गोल फिरण्यासाठी पण तर सेंट्रिपिटल फोर्स पाहिजे जो की mv स्क्वेअर बाय r आहे. सो m विल गेट कॅन्सल, ठीक आहे. सो वेलोसिटीचा फॉर्म्युला rg डिवाइड बाय म्यू बनतो, v स्क्वेअरचा फॉर्म्युला. सो v इज इक्वल टू अंडर रूट ऑफ rg डिवाइड बाय म्यू, अंडर रूट ऑफ rg डिवाइड बाय म्यू. ओके, ही वेलोसिटी मिनिमम स्पीड मोटरसायकलिस्टची ही एवढी असलीच पाहिजे, नाही का. ॲक्च्युली खाली न पडण्यासाठी फ्रिक्शनल फोर्स हा mg पेक्षा जास्त असेल तरीही चालेल, बरोबर. सो जो आपण वेलोसिटी शोधला आत्ता, वेलोसिटी शुड बी ग्रेटर दॅन अंडर रूट ऑफ rg बाय म्यू असेल तरीही चालेल, बट मिनिमम एवढी तरी असायला हवी, असं येतं. क्वेश्चन नंबर 46. बॉडी इज मूव्हिंग अलॉंग अ सर्क्युलर ट्रॅक ऑफ रेडियस 100 मीटर विथ वेलोसिटी 20 मीटर पर सेकंड. हे बघा गोल फिरतोय, रेडियस किती आहे 100 मीटर विथ वेलोसिटी 20 मीटर पर सेकंड. टँजेन्शियल ॲक्सेलरेशन इज 3 मीटर पर सेकंड स्क्वेअर. ठीक आहे, तर रिझल्टंट ॲक्सेलरेशन विल बी, आता तुम्ही मला हे सांगा की टँजेन्शियल ॲक्सेलरेशन हे 3 आहे, रेडियल ॲक्सेलरेशन तर v स्क्वेअर बाय r असतो, वेलोसिटीचा स्क्वेअर 400 बाय रेडियस आहे 100 जो की 4 बनतोय, बरोबर. म्हणजे सेंट्रिपिटल ॲक्सेलरेशन इज 4, टँजेन्शियल ॲक्सेलरेशन इज 3, तर रिझल्टंट तर मधून असेल ना. दोघांमध्ये अँगल किती 90. तर सांगा या दोन वेक्टरचा रिझल्टंट किती असतो, कोणत्याही दोन वेक्टरचा रिझल्टंट इज पहिल्याचा स्क्वेअर प्लस दुसऱ्याचा स्क्वेअर प्लस 2 इंटू पहिला वेक्टर इंटू दुसरा वेक्टर इंटू कॉस ऑफ अँगल बिटवीन देम. यांच्यामध्ये अँगल 90 आहे, कॉस 90 0 होतो ओव्हरऑल. सो 16 प्लस 9 इज 25चा अंडर रूट इज 5. सो रिझल्टंट ॲक्सेलरेशन इज 5. किंवा ट्रायंगल लॉनेही करू शकता तुम्ही हे. ओके, तुमच्याकडे दोन ॲक्सेलरेशन आलीत, सेंट्रिपिटल आलाय 4, टँजेन्शियल आलाय 3. या टँजेन्शियलला जर का तुम्ही इथे शिफ्ट मारला असा तर रिझल्टंट ॲक्सेलरेशन असंच होईल ना, पायथागोरस नाही, हा 4 असेल हा 3 असेल तर डेफिनेटली हा 5 असेल. सो रिझल्टंट ॲक्सेलरेशन इज 5. नेक्स्ट सम, क्वेश्चन नंबर 47. Particle of mass m moves along a circle of radius r with a constant tangential acceleration. ठीक आहे, पार्टिकलचा मास किती आहे m, रेडियस किती आहे r, कॉन्स्टंट टँजेन्शियल ॲक्सेलरेशन म्हणजे एक टँजेन्शियल ॲक्सेलरेशन आहे जो की त्याची वेलोसिटी वाढवतोय. इफ कायनेटिक एनर्जी E of a particle becomes 3 times by the end of third revolution. हे पहा, कायनेटिक एनर्जी 3 टाइम्स होणे म्हणजे v स्क्वेअर हा 3 टाइम्स होणे. पहा ना, कायनेटिक एनर्जी 3 टाइम्स होते म्हणजे v स्क्वेअर हा 3 टाइम्स होतोय, म्हणजे वेलोसिटी ही रूट 3 टाइम्स होते.
इनिशियल वेलोसिटी u असेल ना तर फायनल वेलोसिटी ही √3 टाइम्स u असली पाहिजे. पण इथे √3 टाइम्स u टाकाल ना तर ते 3u² बनेल, म्हणजे 3 टाइम्स पुरानी कायनेटिक एनर्जी बनेल. क्वेश्चन मी रिपीट वाचतोय. पार्टिकल ऑफ मास m moves along a circle of radius r. Particle of mass m moves along a circle of radius r with a constant tangential acceleration. Tangential acceleration हे constant आहे. पुढे, if kinetic energy E of a particle, kinetic energy किती आहे? E आहे नाही का, becomes 3 times by the end of third revolution. म्हणजे टँजेन्शियल ॲक्सेलरेशन मुळे हळूहळू याची वेलोसिटी वाढणार आणि 3 रिव्हॉल्युशन झाल्यानंतर आपल्याला हे समजलं की कायनेटिक एनर्जी डायरेक्टली 3 टाइम्स झाली, म्हणजे वेलोसिटी √3 टाइम्स झाला ॲक्च्युली इनिशियलच्या. आता विचारतात काय पहा, द मॅग्निट्यूड ऑफ टँजेन्शियल ॲक्सेलरेशन विल बी वॉट. ठीक आहे, एक काम करतो, v² - u² = 2as करतो मी. ठीक आहे, v², फायनल वेलोसिटी इज 3u², initial velocity is u² only, is equal to 2 into tangential acceleration माहित नाही आपल्याला, आणि s म्हणजे डिस्प्लेसमेंट जो आहे तर तो तुम्ही थिंक करा ना, 3 रिव्हॉल्युशन झाल्यानंतर म्हणतात, म्हणजे 6 × 2πr. करेक्ट. सो इथे 2u² राहिला, डिवाइड बाय हे सर्व तिकडे जाऊन डिवाइड होणार. किती रे हा? 4, 24πr, 24π × r. दिस इज टँजेन्शियल ॲक्सेलरेशन. पण मी एक काम करतो, याला थोडंसं आपण असं लिहू शकतो बघा. काय, सो टँजेन्शियल ॲक्सेलरेशन इज इक्वल टू इथे मी 12 लिहितो पहिले. सो 1 डिवाइड बाय 12 u² डिवाइड बाय πr आहे खालती नाही का, π × r. मी इथे वरती पण m लिहितो, खालती पण m लिहितो. ठीक आहे, आता 12ला मी इथे 6 लिहितो आणि 2 पण लिहितो एक्स्ट्रा. सो टँजेन्शियल ॲक्सेलरेशन इज इक्वल टू 1 डिवाइड बाय 6πr इंटू m, 6πr इंटू m इंटू हे 2 आहे इथे हाफ mu². सो हाफ mu² हा तर इनिशियल कायनेटिक एनर्जी आहे, जी की E दिलं त्यांनी. इफ कायनेटिक एनर्जी E ऑफ अ पार्टिकल नाही का, इनिशियल कायनेटिक एनर्जी येतो, त्याला E ठेवू शकता तुम्ही. सो आन्सर शुड बी E डिवाइड बाय 6πrm. E डिवाइड बाय 6πrm हा तुमचा आन्सर असणार आहे. बरोबर. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 48. रॉड ऑफ लेंथ L. ओके, एक रॉड है, जसं की लेंथ L आहे आणि त्या रॉडच्या एंडला एक m मास अटॅच केलेला आहे. ओके, व्हॉट टँजेन्शियल वेलोसिटी मस्ट बी इम्पार्टेड टू m सो दॅट इट रिचेस टॉप ऑफ द वर्टिकल सर्कल. ठीक आहे, असा सीन आहे. ओके, किती वेलोसिटी दिली पाहिजे सो दॅट हा वर्टिकल सर्कलच्या टॉपवरती रीच होईल म्हणतात. पूर्ण गोल करतात असं बोललं का नाही, आपल्याला फक्त टॉपवरती रीच करायचं. आता तो टॉपवरती रीच होते वेळी एकदम वेलोसिटी कमी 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 होत इथे वेलोसिटी 0 झाली तरी चालेल आपल्याला, बरोबर ना. तुम्ही वर्टिकल सर्क्युलर मोशनचा √gr फॉर्म्युला कन्सिडर नका करू. वरती वेलोसिटी 0 जरी झाली तरी आपल्याला काही इश्यू नाही आहे. आपल्याला फक्त वरतीपर्यंत जायचं, सर्कल कंप्लीट करण्याचं की बोलतच नाही कोणी. किती वेलोसिटी दिली पाहिजे सो दॅट तो जस्ट वरती जाईल. आता वरती जो टोटल एनर्जी आहे, कायनेटिक एनर्जी तर 0च आहे, फक्त पोटेन्शियल एनर्जी, आणि पोटेन्शियल एनर्जी इज mg × h. h इज 2l, बरोबर ना. l + l इज 2l, l + दिस l इज 2l. एवढी एनर्जी आहे वरती. मग खालती पण तेवढी एनर्जी असली पाहिजे. खालती पोटेन्शियल एनर्जी तर 0 आहे ग्राउंडवरती. मग खाली जी काय आहे ती कायनेटिक एनर्जी. सो कायनेटिक एनर्जी शुड बी हाफ mv², बरोबर ना. v म्हणजे वेलोसिटी, सो 4 होतो इथे. 4gl इज इक्वल टू v². किती वेलोसिटी दिली पाहिजे? √4gl एवढी वेलोसिटी दिली पाहिजे. 4 बाहेर आला तर 2 बनतो. 2 √gl एवढी वेलोसिटी प्रोव्हाइड केली पाहिजे.
क्वेश्चन नंबर 49. पार्टिकल आहे ॲक्च्युली. पार्टिकल इज मूव्हिंग इन अ अँटी क्लॉकवाइज सेन्स अलॉंग अ सर्कम्फरन्स ऑफ अ सर्कल. ओके, पार्टिकल काय करतोय? अँटी क्लॉकवाइज सेन्समध्ये गोल फिरतोय अलॉंग दी सर्कम्फरन्स ऑफ सर्कल ऑफ रेडियस आर. ऑफ रेडियस वॉट? आर. विथ लिनियर वेलोसिटी v. Then the angle between v and angular velocity omega will be. v मध्ये आणि angular velocity मध्ये अँगल किती असेल मला? तुम्हाला माहिती ना, लाईक असं जर का गोल फिरत असेल तर अँग्युलर वेलोसिटी हा आपण राईट हँड रूलने देतो. हे आपले 4 थम्स असे रोल करायचे अँड द थंब इंडिकेट्स डायरेक्शन ऑफ अँग्युलर वेलोसिटी, जो की अपवर्ड येत असतो. जर का हा असा गोल फिरला ना तर अँग्युलर वेलोसिटी हे लाईक असं समजा की तुमच्याकडे जो येणारा वेक्टर आहे ना, तुमच्याकडे येणारा वेक्टर, बरोबर, तर बेसिकली डॉट नाही का, तर तो अँग्युलर वेलोसिटीचा डायरेक्शन आहे. आणि लिनियर वेलोसिटी तर त्या प्लेनमध्ये, टँजंटमध्ये नाही का. मग सांगा बरं, लिनियर वेलोसिटी आणि अँग्युलर वेलोसिटीमध्ये डायरेक्शन किती आहे? 90 आहे. परपेंडिक्युलर आहेत ते एकमेकांना. क्वेश्चन नंबर 50 पाहूया. डिस्क ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया I1. तेव्हा एक डिस्क आहे, जसं की मोमेंट ऑफ इनर्शिया I1 आहे आणि अँग्युलर वेलोसिटी जो आहे ना तो त्याचा ओमेगा आहे. ठीक आहे, तर तो एका ॲक्सिसच्या अबाउट बेसिकली रोटेट करतोय. सो अँग्युलर मोमेंटम शुड बी I1 इंटू ओमेगा. पुढे, इफ अनदर डिस्क ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया I2, आणखीन एक डिस्क आहे सेम म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया वेगळा ॲक्च्युली I2. ती डिस्क ना याच्यावरती जस्ट ठेवण्यात आली, बरोबर. तर नवीन अँग्युलर वेलोसिटी किती होईल म्हणे? हे पहा, आपल्याला माहिती लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम. इनिशियल अँग्युलर मोमेंटम शुड बी इक्वल टू फायनल अँग्युलर मोमेंटम. मी इथे लिहितोय इनिशियल अँग्युलर मोमेंटम इज इक्वल टू फायनल. आता इनिशियल अँग्युलर मोमेंटम तर फक्त I1 इंटू ओमेगाच आहे, कारण की एकच तर डिस्क होता आणि त्याचा अँग्युलर वेलोसिटी ओमेगा होता. दॅट शुड बी इक्वल टू फायनल किती आहे? आता दोघे जर का डिस्क एकमेकांवरती बसतील तर फायनल अँग्युलर वेलोसिटी, फायनल मोमेंट ऑफ इनर्शिया शुड बी I1 प्लस I2. आणि फायनल अँग्युलर वेलोसिटी ही लेट अस से फॉर एक्झाम्पल W फायनल. काय होईल मग? फायनल अँग्युलर वेलोसिटी इज I1 ओमेगा डिवाइड बाय I1 प्लस I2. किती? I1 ओमेगा 1 लिहिले बहुतेक त्यांनी. ठीक आहे, I1 ओमेगा 1 डिवाइड बाय I1 प्लस I2. दॅट इज ऑप्शन नंबर ए. हा आपला इथे करेक्ट चॉईस असणार आहे. इथे आपण लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम यूज केला. इनिशियल अँग्युलर मोमेंटम शुड बी इक्वल टू फायनल अँग्युलर मोमेंटम. इनिशियलमध्ये फक्त एकच डिस्क आहे, मोमेंट ऑफ इनर्शिया इंटू अँग्युलर वेलोसिटी. फायनलमध्ये 2 डिस्क एकावरती एक येतात, म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया डेफिनेटली ॲड होणार आणि अँग्युलर वेलोसिटी, फायनल अँग्युलर वेलोसिटी हा इकडे जाऊन डिवाइड होतो. तर ऑप्शन नंबर ए तुम्हाला इथे आन्सर मिळतो. ओके, सो या सेशनमध्ये आपण टोटल 50 क्वेश्चन केलेले आहेत नाही का. सो रिमेनिंग 51% जी पुढची क्वेश्चन आहेत, तर याच सेशनच्या किंवा याच प्लेलिस्टमध्ये या व्हिडिओच्या खालती तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल.